पूर्ण केल्या जात आहेत. फटका तितका तर प्रॉमिसिंग नव्हता, प्रोडक्टिव्ह नव्हता, तर देखील दोन धावा देखील तितक्याच महत्वाच्या आहेत. कारण या अगोदर सामन्याचा आपण आढावा घेतला तर 60 धावा पहिल्या डबात बनवल्या गेल्या होत्या आणि त्यांचा पाठलाग सहजतेने सेकंड इनिंग मध्ये केला जाऊ शकतोय. म्हणजेच कमीत कमी 80 धावा आमचा पल्ला पार करावा लागणार आहे सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघाला, जो एक फायटिंग टोटल जर म्हणायची असेल तर. आणि आतापर्यंत पाहिलं तर थोडासा खा अहिन ऍडव्हान्टेज घेतोय प्रिन्स इलेव्हन कासारवली संघ, कारण विकेट्स नाही आहेत स्वतः स्पोर्ट्स कोपरी संघाच्या, पण मात्र बऱ्यापैकी अडवले. एकही मोठा स्ट्रोक आतापर्यंत या डबामध्ये पाहायला मिळाला नाही. पूर्णपणे स्ट्रॅटेजी चेंज झाले कोपरी या संघाची. ऑनसाईड ला खेळायचा प्रयत्न झाला होता, गुडलेन बॉल पिच झाल्यानंतर आउट कटर चांगल्या पद्धतीने हाताळतो आणि मोहम्मद वरेकर शेवटी त्यांना टी शर्ट मिळाली. मोहम्मद वरेकर यष्टीरक्षकाच्या भूमीत तुम्हाला पाहायला मिळत आहे. धावसंख्या धावफलकावर आहे 8. बऱ्यापैकी या षटकामध्ये स्टॉप केलाय. पहिले 3 बॉल्स त्याने हाताळले, 3 बॉल्स मध्ये 2 धावा त्याने फक्त खर्च केलेत. आयु कट करायचं होतं, ऑन दी टो झाले. बॉलच्या उंचीचा फायदा घेताना कट करण्याचा प्रयत्न केला गेलाय, पण एक खासियत आहे आयुची, टप्पा पडल्यानंतर बॉलला तो वेग सुद्धा देतोय आणि त्याचमुळे तो कनेक्शन बॅट आणि बॉलचा होऊ शकला नाहीये. नक्कीच आयुष शेख हे नाव नाहीये तर ब्रँड तयार झालं ठाणे जिल्ह्यामध्ये. आपण पाहू शकतात आयुष शेखने जी गोलंदाजी केली ऑफस्टूमच्या बाहेर जास्तीत जास्त चेंडूला या वेळेला मात्र पिच करताना पाहायला मिळतो. पहिल्या दिवसामध्ये मात्र जेव्हा संघ निघाला त्यावेळेला पहिल्या सामन्यामध्ये त्याला इंजुरी होती, थोडासा मानेला त्रास होता, परंतु त्याने मात्र जिद्द चिकाटी स्वतःमध्ये बाळगली आणि खूप चांगल्या प्रकारचा खेळ केला. पुन्हा एकदा लिडिंग एज लागते आणि यष्टीरक्षक मोहम्मद वरेकर यांच्या हातांच्या उजळीमध्ये बॉल समावतो आणि पहिला धक्का बसतो श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी या संघाला धावसंख्या 8 असताना. संख्या 1.5 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते 8 या धावसंख्येवर एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. यावेळेला आपण पाहू शकतात खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. योगेश पवार अप्रतिम जबरदस्त खेळाडू महाराष्ट्र संघाकडून खेळत असताना कित्येक वेळा 2002-2003 मध्ये डेब्यू केलं, फर्स्ट क्लास क्रिकेट जरूर खेळल्या गेला. डीवाय पाटील संघाकडून सुद्धा खेळत असताना खूप चांगल्या प्रकारच्या त्या 63-68 धावा आणि दुसऱ्या इनिंग मध्ये मात्र 3 धावांवर बाद झाला होता. मात्र हा त्यांचा प्रवास मात्र आपण पाहू शकतात. योगेश पवार जबरदस्त खेळाडू, मॅग्निफिसंट प्लेयर योगेश सुभाष पवार यावेळेला आपण पाहू शकतात. या पण जाऊया मनीजी पाटील यांच्याकडे. एका रात्रीत सुपरस्टार होता येत नाही, खूप मोठी तपश्चर्या योगेश पवार यांची देखील आहे आणि जवळपास 2 ते 3 दशकांपासून ते क्रिकेट खेळत आहेत. लेदर क्रिकेट म्हणा किंवा टेनिस क्रिकेट म्हणा, सर्व प्रकारातलं ते क्रिकेट खेळत आहेत आणि आता कुठेतरी एक ती उंची मिळालेली आहे, पण ती त्यांनी कमवलेली आहे. धावसंख्या 8 पूर्णपणे आता पण जखडून ठेवलंय, अडकून ठेवलेलं आहे ते म्हणजेच श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी या संघाला. 8 षटकाचा फॉरवर्ड असला तरी सुद्धा धावा तितक्याशा स्कोर शीट वर पाहायला मिळत नाहीये. राऊंड विकेट हलका त्याने बॉलला फक्त डिफेन्स केलाय, क्षेत्ररक्षक होता कव्हरला, शॉर्ट कव्हरला क्षेत्ररक्षक येऊन बॉल स्टॉप करेल तोपर्यंत 2 षटकांची समाप्ती या ठिकाणी होते. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा आहेत फक्त 8, गडीबाद झाला 1 आणि प्रिन्स इलेव्हन कासारवली या संघाने नाणेफेक जिंकून जो क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता तो आतापर्यंत योग्य ठरवलाय असं सांगण्यास हरकत नाहीये. कारण खूप महत्वाचा आहे तो आत्मविश्वास आणि तो आत्मविश्वास झळकलेला आहे लखन जाधव आणि आयुष शेखच्या गोलंदाजीच्या माध्यमातून, पण भरत पाटील अजूनही शांत आहे आणि योगेश पवार त्या नव्याने आलेला आहे. तर या दोघांच्या पार्टनरशिपवर सर्वांचं लक्ष केंद्रित राहणार आहे. डेफिनेटली ज्या पद्धतीने मनीष आपण पाहतो की सुरुवात यावेळेला शांत चित्तीने झाली ती श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघाची, कारण दोन्ही फलंदाज धुरंधर खेळाडू आहेत. परंतु खऱ्या अर्थानं कोणताही संघ महान नसतो, कोणताही खेळाडू महान नसतो, जेव्हा तो खरी गुणवत्ता सिद्ध करतो मैदानाच्या आतमध्ये त्यावेळेला तो महान खेळाडू बनतो. आणि तुमचा फॉर्म इज टेम्पररी, क्लास इज परमनंट. तो क्लास जर तुमच्यामध्ये असेल तर मात्र मैदान कोणतंही असो
त्या ठिकाणी तुम्ही मात्र जबरदस्त खेळ करणारच, कारण दिवस हा प्रत्येक दिवस येणारा दिवस मात्र हा प्रत्येक खेळाडूचा वेगवेगळा असतो, परंतु त्याला सुंदर बनवण्याचा प्रयत्न तुम्ही केला तर प्रत्येक दिवस हा सुंदर होईल, आणि त्यासाठी मात्र तुमची मेहनत खूप महत्त्वपूर्ण भूमिका असेल. म्हणतात ना, आयुष्यात चांगले दिवस आले तर कधीही घमेंड करू नका, आणि वाईट दिवस आले तर कधीही खचून जाऊ नये. मात्र या दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून हे दिवस आहेत ना ते मात्र जाण्यासाठीच आलेले असतात. म्हणून क्रिकेटच्या मैदानात नेहमीच नम्रपणाने खेळा, आदर सन्मान करा, सिनियर खेळाडूंचं जास्तीत जास्त तुम्हाला रिस्पेक्ट द्यावं लागेल, म्हणूनच तुमचा खेळ मात्र चांगला उंचावेल. भरत पाटील एका साईडला, सहा चेंडूवर सहा षटकार मारण्याची किमया टेनिस क्रिकेट विश्वामध्ये मात्र ज्या खेळाडूने लिलया साध्य केली गेली होती तोच खेळाडू भरत पाटील आमच्याच आडणे गावामध्ये सहा चेंडूवर सहा षटकार ज्याने मात्र ठोठावले होते दोन वर्षांच्या पलीकडे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर येताना आठ धावा एक गडी बाद लखन जाधव. वेल प्लेइंग फ्रॉम द बॉडी, शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न केला, चेंडू मात्र मागे निघून जातोय. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर निर्धाव चेंडू पाहायला मिळतो. नेहमीच डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर ठेवून मात्र गोलंदाजी करणारा गोलंदाज कोण, तर ज्याचं नाव आहे, ज्याच्या हातामध्ये चेंडू विसावलाय आतापर्यंत दिला गेलाय, तो आहे लखन जाधव. डिसिप्लिन क्रिकेट कसं असावं हे लखनच्या माध्यमातून कधीही त्याचं मात्र आपण पाहिलं असेल गैरवर्तणूक कधीच पाहायला मिळणार नाही, जास्तीत जास्त कधी हुज्जत पंचांशी करणार नाही. म्हणूनच आज लखन जाधव एक चांगल्या उंचीला खेळताना पाहायला मिळतोय. एक धाव अर्जित केली जाते, लेग लान्स करण्याचा प्रयत्न मनगडीच्या सायाने चेंडूला वळवला तेवढ्याच तातडीने दोन धावा. मात्र या वेळेला चोरी चोरी चुपके चुपके डोळ्यात डोळा नजरेला नजर देऊन पापणी लवतेने लवते दोन धावा या ठिकाणी ऍड केला जात आहेत दुहेरीच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते दहा धावा. मनीष पा, जिथे एक धाव तिथे दोन धावा परावर्तित कराव्या लागणार आहेत, कारण फलक जर तुम्हाला हलत ठेवायचा असेल तर सिंगल डबल स्ट्राईक रोटेट करावी लागेल, आणि तेच भरत पाटील आणि योगेश पवार सारख्या दोन धुरंधार कडून मात्र पाहायला मिळते. सर आमचे टॉम अँड जेरी आहेत, त्याला विनंती असेल आपण बॉडी लाईनच्या पलीकडून प्रेक्षकांचं मनोरंजन करायचंय अशी नम्रतेची आम्ही विनंती करतोय. महत्वाचं आहे प्रेक्षकांचं मनोरंजन होणं आणि क्रिकेट देखील चालू राहणं. धावसंख्या 10. ऑन साईडला सुरेख पद्धतीने चेंडूला मात्र या वेळेला वळवलं गेलं. एकदा तर निश्चित स्वरूपात ओंकार मात्र पुढे सरसावतोय. तत्पूर्वी धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 11 धावा. श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी वर्सेस प्रिन्स इलेव्हन कासार वडवली असा सामना सुरू आहे. आमच्या लाडक्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी टॉस जिंकल्यानंतर मात्र कासार वडवली संघाने प्रथमतः आज क्षेत्ररक्षण स्वीकारलं, आणि क्षेत्ररक्षण करत असताना चांगली गोलंदाजी आतापर्यंत लखन जाधवने काय स्टार्ट करून दिली. योगेश पवारचा आज क्लास आपल्याला पाहायला मिळेल का, कारण भरपूर लांबचा रस्ता तय करून मात्र या मैदानात जूचंद्र मध्ये प्रवास आपल्याला पाहायला मिळतोय. आश्रित सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघातून आयकॉन प्लेअर म्हणून खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. बरेच जण मात्र योगेश पवारचे फॅन फॉलोविंग आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु आज त्या विश्वासाला सार्थ कामगिरी करेल का याकडे लक्ष असेल. खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे दोन संघांमध्ये. मोहनदादा पाटील यांची देन आणि ही स्पर्धा द ग्रेट मराठा चषक 2022 चं सुंदर टायटल आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेला टप्पा पडल्यानंतर खूपच आउट साइड द लेग स्टंप पंच मात्र ललित भोईर बंडे या नावाने जास्तीत जास्त पसंती मिळाले. व्हाईटचा इशारा करत असताना संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर 12 धावा 12 रन्स लॉस ऑफ 1 विकेट 2.3 चेंडूचा आतापर्यंत लखन जाधवचा खेळ. यावेळेला आपल्याला गोलंदाजी करताना हातखंडा आपण पाहू शकाल. द ग्रेट मराठा परिवार काय जबरदस्त कौतुक करावं तेवढं कमीच या परिवाराचं आपल्याला पाहायला मिळतं. अल्केश आताने चेंडूला फक्त दिशा देण्याचं काम केलं, आणि या वेळेला मात्र जबरदस्त मॅग्निफिसंट कॅच सुपर. थँक यू. ऑन स्क्रीन टॉम अँड जेरी एंटरटेनमेंट करत असताना आपण पाहू शकतायत. मात्र टॉम अँड जेरी यांना विनंती करेन, जेव्हा सामना सुरू असेल ना त्यावेळेला आपण बाउंड्री लाईनच्या बाहेरच आपण कृपया करून राहायचं आहे, कारण एखादा चेंडू आला अडला तर प्रॉब्लेम क्रिएट होईल, त्याकरता मी विनंती करेन तुम्हाला हात जोडून.
धावांची गती 12 धावा. काय जबरदस्त ऋषीशने कॅच याला टिपला गेला. कव्हर पॉइंट मध्ये होता. हलक्याशा हाताने सॉफ्ट हँड बॉटम हँडचा उपयोग केला होता योगेश पवारने, परंतु यावेळेला मात्र त्यांचा सफर या ठिकाणी या मैदानात आतापर्यंत पहिल्या इनिंग मध्ये यावेळेला आपण पाहतोय. बॅक टू द पॅव्हिलियन. तर थोड्याच वेळ आता सुनीलजी भोईर जे उत्कृष्ट असे समालोचक आहेत आणि आमचे या जुचंद्र गावचे भाऊजी आहेत त्यांचं देखील आगमन होणार आहे. महत्वपूर्ण या गोष्टी आहेत कारण सुनीलजी भोईर यांनी एक डेडिकेशन लेवल दाखवले समालोचन क्षेत्रामध्ये. मात्र कित्येक वर्ष ते समालोचन करतात आणि ठाणा एक्सप्रेस या नावाने ते चिरपरिचित आहेत. आणि धावसंख्या आता आपण जाऊया स्कोरशीटवर. विजयजी कांबळे आम्हाला अधिकृत माहिती देतात धावसंख्या झाले 12 धावा आणि षटक फेकले गेलेले आहेत. आतापर्यंत दोन षटकानंतर 4 बॉल फेकले गेलेले आहेत. तिसरं षटक मैदानात मार्गस्थ आहे. नक्कीच प्रशांत गरत ब्रँड ऑफ अर्नाळा जबरदस्त खेळाडू लखन जाधव समोर ऑफ साईडला जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. सक्सेस ठरतोय एकदा तर निश्चित स्वरूपात. दुसऱ्या धावीसाठी प्रयत्न एकाच ऍक्शन मध्ये मात्र अटेम्प्ट करून चेंडूला यावेळेला जरूर कलेक्ट करतोय. तत्पूर्वी धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 14 धावा. पंकज गोंधळे आमच्या ऑन स्क्रीनवर पाहायला मिळतात. जबरदस्त मॅग्निफिसंट प्लेयर म्हणून ज्यांची ओळख आपण पाहू शकाल. खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. प्रशांत गरजचा विचार केला तर 28 जानेवारीचा तो दिवस कोण विसरेल. जबरदस्त खेळ साकारला गेला होता तोच खेळाडू. 28 फेब्रुवारीचा दिवस होता. रात्र होती आणि खूप चांगलं क्रिकेट या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाला. तर या ठिकाणी आपण पाहू शकाल चेंडू मात्र रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न केला होता. थँक्यू व्हेरी मच देवेंद्र म्हात्रे या ठिकाणी उपस्थित होत असताना पाहायला मिळतात. ससून नवघरवरून खास करून मॅचचा आनंद घेण्यासाठी आज व्यासपीठावर उपस्थित झालेत. मोहनदादा पाटील यांच्या वतीने देवेंद्र म्हात्रे आपलं सहर्ष स्वागत आहे. धावांची गती जर आपण पाहिली तर धावसंख्या विजय कांबळे आम्हाला दर्शवतात 14 धावा 14 रन्स ऑन द बोर्ड लागल्या होत्या. षटक क्रमांक 3 कम्प्लीट झालेत. 3 षटकांमध्ये 2 लखन जाधवने कम्प्लीट केलेत आपले स्पेल आणि 2 षटकांमध्ये धावा जर आपण पाहिल्या तर एकंदरीत त्याने मात्र खर्च केला. तर सुंदर गोलंदाजी करत असताना सुपर 6 इकॉनॉमी 12 धावा 1 गडीबाद 3 चेंडू डॉट आले. आयुष एक इकॉनॉमिकल 2 गोलंदाज 2 चा इकॉनॉमिकल आपल्याला पाहायला मिळतो. 2 धावा फक्त खर्च केला 4 डॉट आणि 1 गडीबाद. हे चांगले स्पेल आपल्याला पाहायला मिळाले मनीष. काय म्हणतो धन्यवाद. निश्चितच थोड्याच वेळात आपण बघतोय आगमन होणार आहे सन्माननीय सुप्रसिद्ध गायक आपल्या आगरी समाजाची एकूणच आन बान शान आणि एकूणच मोहन दादाचे खूपच निकटवर्तीय असे आपले सन्माननीय जगदीश पाटील साहेब यांचं देखील थोड्याच वेळात आगमन होणार आहे अशी माहिती मिळते. आताच आपण बघतोय या कसर रोडवली आणि एकूणच वागुळबरातील परिसरातील एक मोठं नाव गणेश मणेरा यांचं सुद्धा इथे आगमन झालंय. त्यांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. ओव्हर टू यू कॉमेंट्री बॉक्स. सुपर संडे आणि सुपर संडे मध्ये सुपर व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी आगमन होणारच आहे त्यात कुठलीच शंका नाही. 3 षटकांची समाप्ती धावसंख्या 2 गडीबाद 14. पूर्ण दिवसाचा जर आपण आढावा घेतला या पहिल्या 2 सामन्यांचा तर प्रथम फलंदाजी करणारा संघ थोडासा बॅकफुटला जातोय असं पाहायला मिळालेलं आहे. जसं पहिल्या सामन्यात देखील आपण पाहिलं आणि या सामन्यात सुद्धा आतापर्यंत पाहायला मिळालंय प्रमोदजी. नक्कीच मनीष, ज्या पद्धतीने आतापर्यंत 3 षटक धावसंख्या झाली ती 14. भरत पाटीलची बॅट बोलू लागेल का पाहायचं आहे. प्रशांत गरत एका साईडला मॅन ऑफ द सिरीज 28 फेब्रुवारीचा तो दिवस आणि मात्र मध्यरात्रीची ती वेळ 3 वाजून एकंदरीत 3 ते 4 वाजले होते आणि मिनी बाईक अर्थात सायकल ज्याला मॅन ऑफ द सिरीज मिळाली ते 1.5 लाखाच्या स्पर्धेमध्ये आमदार चषक विराथन बुद्रुकच्या मैदानात. चला टाईमच्या बाबतीत वेळ दौडू नका प्लीज. शार्प यावेळेला टायमिंग जे आपल्याला पाहायला मिळतं 3 षटक संपायला 20 मिनिटे लागलेली आहेत तर थोडंसं टाईम कव्हर करा. अजून एक अधिकृत माहिती आम्हाला संजयजी म्हात्रे देतात की आता जो गोलंदाज नवीन आलाय नितीन वैद्य आतापर्यंत या स्पर्धेतल्या 9 विकेट्स मिळवलेल्या आहेत आणि 4 सामने त्याने खेळले 4 षटक त्याने फेकलेत आणि 17 धावा खर्च करत त्याने 9 विकेट्स घेतल्या. ही देखील एक महत्वाची कामगिरी आहे आणि उत्कृष्ट बॉलर आतापर्यंत इकॉनॉमिकल बॉलर तो ठरलेला आहे. नक्कीच जबरदस्त गोलंदाजी नितीन वैद्यच्या माध्यमातून. पाहुण्यांच्या स्वागतासाठी मोहनदादा पाटील त्यांच्या समवेत नितीन पाटील गंधर्व पाटील निलेश म्हात्रे द ग्रेट मराठा परिवाराचे आपल्याला पाहायला मिळतात. अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव अप्रतिम स्क्युअर ऑफ द विकेट. बॅकफुटला जाऊन सुरेख पद्धतीने चेंडूला फक्त दिशा दिली गेले मात्र क्षेत्ररक्षक पुढे वेगाने सरसावतोय. तत्पूर्वी भरत पाटीलच्या बॅटमधून येत आहेत 2 धावा आणि दुहेरीच्या माध्यमातून संघ जाऊन पोहोचतोय श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी 16 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक 4 या वेळेला पाहायला मिळतं. मनीष काय म्हणशील तुझ्या माइंडमध्ये टोटल काय असेल 8 षटकांमध्ये?
बघा भरत पाटील अजून थांबलाय, भरतच्या मनात काहीतरी वेगळं चाललंय, कारण या स्पर्धेतलं शतक त्याने कम्प्लीट केलं, म्हणजे 4 मॅचेसमध्ये 100 जास्त धावा त्याने गोळा केल्यात, आणि आज वेगळा माइंडसेटने येतोय, तर ते ओळखणं कदाचित थोडंफार कठीण आहे. 4 ते 5 षटकानंतर नक्कीच आपण तो आढावा घेऊ शकतो. नक्कीच नक्कीच, डेफिनेटली एक माइंड मध्ये टोटल असेल डगआउट मध्ये, परंतु यावेळेला सावध पवित्र घेऊन खेळत असताना हवेच्या अगेन्स्ट खेळणं कुठेतरी रिस्की होईल, त्यासाठी भरत पाटील थोडासा वेळ घेत आहेत, आणि यावेळेला सिंगलच्या सहाय्याने प्रशांत गरतला स्ट्राईक एंडकडे आणतोय. धावांच्या गतीफलकावर 17 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपण पाहू शकाल. खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गणेश मणिरा साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत, एक सुंदर खेळाडू, वेलकम, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत. मोहनदादा पाटील यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत आहे. 3.2 चेंडूचा खेळ, 17 धावा 2 गडी बाद अशी स्थिती पाहायला मिळते. क्रिटिकल कंडिशन फॉर श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी, पण अजूनही जर आपण पाहिलं तर षटकं खूप आहेत, आणि त्याचमुळे कधी कधी टेम्परामेंट सुद्धा तुमच्या संघाच्या हितासाठी असते. ऑफ साईडला फटका चांगला आहे, यावेळेला मात्र चेंडू इन टू द गॅप मध्ये लॉंग चेस करावा लागतो क्षेत्ररक्षकाला, तोपर्यंत येतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, फिकी येईपर्यंत मात्र यावेळेला निश्चित स्वरूपात प्रशांत गरजच्या बॅट मधून येत आहे 2 धावा, आणि दुहेरीच्या माध्यमातून संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 19 धावा 2 गडी बाद 3.3 चेंडूच्या समाप्तीनंतर. खूप चांगलं क्रिकेट मोहनदादा पाटील यांची स्पर्धा आपण सातत्याने पाहतोय. द ग्रेट मराठा परिवार खूप मोठा परिवार आहे, आणि नेहमीच मोहनदादा पाटील नेहमीच मात्र या परिवाराला नेहमीच आधारस्तंभ राहिले गेलेत गेली 11 वर्ष, आणि यंदाचं 12वं वर्ष आपल्याला या स्पर्धेचं पाहायला मिळतं. गुड डिलिव्हरी, सुपर लेंथ ऑन लाईन. मी या सिरीजमध्ये 9 विकेट का घेतलेत त्याचं परिपूर्ण प्रात्यक्षिकरण दर्शवत असताना मला गोलंदाजाने सुशांत मुकादमने का गोलंदाजी मार्कवर आणलंय, कारण माझ्याकडे ती क्वालिटी आहे, माझ्याकडे ती क्षमता आहे, माझ्याकडे ते कॅलिबर आहे, हे दर्शवत असताना नितीन वैद्य पूर्णपणे बीट करतोय प्रशांत गरतला. गुड डिलिव्हरी, जबरदस्त आक्रमकता काय असते गोलंदाजीच्या दृष्टिकोनातून ते दर्शवत असताना आपण पाहू शकाल. टप्पा अचूक पद्धतीने थोडासा स्विंग मिळतोय, स्विंग अँड सिंग या दोन्ही गोष्टी मात्र नितीन वैद्य या गोलंदाजाकडे आहेत. मॅग्निफिसंट बॉल. सपना पूरा करना है तो तपना पड़ेगा, खुद से दिन रात लड़ना पड़ेगा. सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघ त्याच तयारीत. यावेळेला स्टेप आउट होऊन खेळला गेलाय, चेंडू मात्र खूप उंचीवर निघून जातोय. लॉंग ऑन कडे क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कोणतेही चुकी करत नाहीये, सुंदर जजमेंटने जेल टिपला गेला. यावेळेला आपण पाहू शकताय ओंकार पाटील, गुड कॅच ऑफ क्वालिटी, फलंदाज बाद होत असताना आणि या सिरीज मध्ये 10वा गडी बाद करत असताना आपल्या खात्यामध्ये अजून एक सफलता प्राप्त करत असताना 10 मात्र यावेळेला विकेट कम्प्लीट झालेत ते नितीन वैद्यच्या गोलंदाजीवर. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये यावेळेला मॅकमिलन गोविंद, ब्रँड ऑफ उत्तन चौक उत्तन चा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी जाऊया आपण डीजे मॅन प्रथमेशकडे आणि या ऐकूया एक सुमधुर संगीत. धावांची गती जर आपण पाहिली तर 19 मैदानाच्या आतमध्ये विचारपूस करत असताना मोहनदादा पाटील, निलेश म्हात्रे, गंधर्व पाटील, भूषण पडवळे, नितीन पाटील, रवी वाघमारे, प्रणय राऊत, धीरज भुईर यांना आपण पाहू शकाल. रंगनाथ देशमुख या ठिकाणी आपण पाहू शकतात, कैलास पाटील असतील, मात्र ही सर्व मंडळी सत्या यांना आपण पाहू शकतात. खूप चांगली मेहनत सर्वांची आपल्याला पाहायला मिळते. विनोद यांना आपण पाहू शकतात, खूप चांगलं क्रिकेट. बंगाली म्हात्रे यांना आपण पाहू शकतात पाण्याची व्यवस्था करत असताना, आणि आमच्या व्यासपीठावर खूप मंडळी, दिग्गज मंडळी पाहायला मिळते. संजय म्हात्रे अँड संकेत पाटील, देवेंद्र म्हात्रे बातचीत करत असताना ऑन स्क्रीन वर. चला या मैदानाच्या आतमध्ये आपण जाणार आहोत, जे मात्र यावेळेला आपण पाहू शकतायत जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह यावेळेला केला गेलाय, आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपण पाहू शकतायत जगदीश पाटील, महाराष्ट्राला लाभलेला गोड आवाजाचा धनी यांचा प्रवेश द्वाराजवळून
या ठिकाणी उपस्थित होत असताना आपण पाहू शकता आणि द ग्रेट मराठा परिवार मोहनदादा पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम या बलाच्या तयारीसाठी आपण पाहू शकता आणि सोबतच सुनीलजी भोईर सुद्धा असणार आहेत आणि एक मित्र परिवार जमवला आहे द ग्रेट मराठा परिवारच्या सन्माननीय मोहनदादा रवींद्र पाटील यांनी आणि त्यांना प्रत्येक वर्षी सन्माननीय जगदीश पाटील यांचं आगमन होत असते आणि त्यांच्याच माध्यमातून एक टायटल सॉन्ग देखील गायलं गेलेलं आहे आणि ते टायटल सॉन्ग प्रत्येक प्रेक्षकाच्या प्रत्येक श्रोत्याच्या मनामध्ये घर करणार असं आवडतं व्यक्तिमत्व सन्माननीय जगदीश पाटील. पाटील भाऊ बनलायचा घटकांची आमचा मोहन पाटील भाऊ बनलायचा घटकांची रसिकाच्या लग्नात कित्येक गाणी तर प्रवास मात्र अजरामर राहिलेला आहे आणि त्यानंतर कित्येक गायक आले पण मात्र हा आवाज मात्र प्रत्येक श्रोता मात्र विसरणार नाहीये ज्या आवाजाने प्रत्येक श्रोत्याला भुरळ घातलेले आहे आणि त्यांचं आगमन व्यासपीठावर सन्माननीय जगदीशजी पाटील. नक्कीच अग्री कोळी बांधवांना मात्र नाचायला थिरकायला लावणार असा गोड आवाज मात्र महाराष्ट्राला लाभलेला गोड आवाजाचा धनी अर्थातच आदरणीय जगदीशजी पाटील रीतीवाला हे सॉन्ग कोण विसरेल आणि जास्तीत जास्त तो सॉन्ग त्या प्रत्येकाच्या लक्षात असेल. तर एक चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या झालेली आहे 19. प्रसाद तांडेल यांना आपण पाहू शकतात खूप चांगलं क्रिकेट ज्यांच्या माध्यमातून सातत्याने आणि सुनीलजी भोईर साहेब ठाणे एक्सप्रेस म्हणून ज्यांना ओळखलं जातं खूप चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये नेहमी सुनीलजी भोईर यांनी आम्हाला जरूर चांगल्या प्रकारचं ठाणे परिसर दाखवला. मॅकमिलन गोविंदचा या वेळेला आपण पाहतोय हा फटका थोडासा नाजूक फटका होता असं म्हणायला हरकत नाहीये. एकदा वेगाने नितीन वैद्य पुढे सरसावतो तत्पूर्वी एक धाव येत असताना संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 20 धावा. जगदीशजी पाटील साहेब आणि सुनीलजी भोईर साहेब यांच्या माहितीसाठी हा सामना क्रमांक 2 आहे जो एका साईडला तुमच्याच विभागातील आणि खास करून कासार वडवलीचा संघ प्रिन्स 11 कासार वडवली हा क्षेत्ररक्षण करतोय आणि फलंदाजी करताना विरार विभागातून श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी हा संघ पाहायला मिळतोय. तर स्मित भोईर यांच्याकडून बक्षीस असणार आहे बलतय अयुब शेख. हो यावेळेस मात्र अखूट टप्प्याचा बॉल होता ऑपस्टिकच्या बाहेरचा आणि अशा पद्धतीने हा बॉल डॉट हाताळला जातोय. स्मित भोईर यांच्याकडून बक्षीस असणार आहे. कुठलाही गोलंदाज जो प्रिन्स 11 कासरवडी संघाचा हॅट्रिक नोंदवेल त्याला 1000 रुपयाचं बक्षीस स्मित भोईर यांच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं आहे. 5वं षटक मैदानात मार्गस्थ आहे प्रमोदजी पण धावसंख्येचा आलेख मात्र तितकासा उंच नाहीये. 20 धावा धावपळकावर आहेत. अयुब शेख राईट आर्म ऑफ द विकेट भरतसाठी. पुन्हा एकदा रायझिंग डिलिव्हरी रायझिंग अँड सरप्रायझिंग ऑन साईडला पुल करण्याचा प्रयास झाला होता ऑफ स्टिकच्या बाहेरच्या बॉलला पण मात्र पोझिशन व्यवस्थित घेता आला नाहीये. हँड आय कॉर्डिनेशन मिसमॅच होते आणि त्याचमुळे बॉल डॉट होते. सातत्य खूप महत्वाचं आहे आणि जर आपण पाहिलं तर श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघाने या अगोदर सातत्य दाखवलं भरत पाटील यांच्या माध्यमातून पण आता ती कन्सिस्टन्सी कुठेतरी आपण या आजच्या महत्वपूर्ण दिवसामध्ये मिस करतोय कारण आकाश मांगेलला देखील 6 धावा बनवता आलेल्या आहेत. योगेश पवार 0 बाद झाले. प्रशांत गरत 4 धावांवर बाद झाले. म्हणजेच कुठल्याच फलंदाजाने या ठिकाणी तग धरण्याचा प्रयत्न केला नाहीये. बॉलर तयार अयुब यावेळेस मात्र फुल स्ट्रोक आहे. एलिबिशन नाहीये पण वन बाउन्स घेऊन बॉल कॅरी केला जाईल. फॉरवर्ड स्क्वेअरले क्रिजे मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. त्यापर्यंत थ्रो होईपर्यंत अजूनही थ्रो कॅरी होत नाहीये पण शेवटच्या क्षणाला थांबण्याचाच पवित्रा घेतला गेलेला आहे. फक्त एकच जमे एका धावेची वाढ धावसंख्या 2 पोहोचते ती म्हणजेच 21 या आकड्यावर. 21 रन्स ऑन बोर्ड स्टील 2 more to go. खूप लांब जायचं आहे. 8 षटकाचा फॉरवर्ड असताना कदाचित ही तयारी नव्हती हा अभ्यास नव्हता हा सराव नव्हता कारण प्रत्येक सामन्यामध्ये तेच पाहायला मिळालंय. कुठेतरी जी घाई कुठेतरी नडते. पहिल्या सामन्यामध्ये पांजू संघ देखील प्रयत्न तर प्रामाणिक करत होता पण मात्र या फॉर्मॅटची सवय नसल्याकारणाने थोडासा बॅकफुटला गेला आणि आता श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघ सुद्धा त्याच धर्तीवर खेळण्याचा प्रयत्न करतोय. डेफिनेटली ज्या पद्धतीने आपण पाहतो की 8-8 षटकांच्या सामन्यामध्ये तुम्हाला स्ट्रॅटेजी आखावी लागते
तुमचे ए प्लान आणि बी प्लान हे दोन मात्र तुम्हाला सोबत ठेवावे लागतात. यावेळेला मॅकमिलन गोविंदच्या बॅटमधून निघालेला टेक्निकली साऊंड सिस्टम असणारा फटका मॅकमिलन गोविंद ब्रँडचा ब्रँडेड षटकार 6. सुभा जानते येणं श्याम जनते हे सिंग अपना काम जनते जबरदस्त स्रोत या ठिकाणी मॅकमिलन गोविंदचा ज्या कामासाठी पाठवण्यात आला होता. खरं तर तो ओपनर बॅटर आहे पण आता पाचव्या क्रमांकावर येताना सुद्धा पहिल्या बॉलवर सिंगल आले आणि दुसऱ्या बॉलवर षटकार आणि तो बॉल आयडियल होता. हाफ ट्रॅकर असल्या कारणाने पूर्ण संधी होती फुल स्ट्रोक खेचण्याची आणि त्या संधीचा वापर करताना तो बॉल आपल्या संघाच्या नावावर केलेला आहे. 6 धावांची वर धावसंख्या 27. तर ओमसाई मंडप डेकोरेटरचे कार्यकर्ता विनंती असेल आपण कॉमेंट बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. फटका बसलाय मुळांना शतक नाही आहे लॉंग ऑनमधून शतक पुढे येईपर्यंत कॅच होईल कॅरी मॅकमिलन गोविंदच्या खेळीचा होतो अंत. बसतो 14 धक्का श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरीला. तर कुठेतरी या खेळाची सवय नाहीये पण त्याचमुळे कुठेतरी प्रत्येक फलंदाज जम बसवण्याचा प्रयत्न करतो पण जम बसत नाहीये. डेफिनेटली ज्या पद्धतीने आपण पाहतो परंतु हा सॉन्ग जर आपण ऐकला हे सॉन्ग ऐकलं तर जगदीशजी पाटील हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात व्यासपीठावर आणि त्यांच्याच मुखातून वाणीतून मात्र एक गोड आवाजाचा धनी म्हणून नेहमीच आपण त्यांच्याकडे पाहिलं आणि मोहनदादा पाटील यांच्यावरच खूप जिव्हाळा हे आपण सातत्याने पाहिलंय आणि नेहमीच जगदीशजी पाटील यांना डाऊन द अर्थ आपण पाहिलंय आणि त्याकरता मात्र आज साईबाबांचा आशीर्वाद एक वीर मातेचा आशीर्वाद नेहमीच मात्र घेऊन त्यांच्या कार्याला ते सुरुवात करत असतात. तर एक चांगलं क्रिकेट चला वेळ दौडू नका प्लीज कारण पंच आम्हाला यावेळेला वेळेच्या बाबतीत खूप लक्ष द्यायला या ठिकाणी जरूर भाग पाडतायत त्या कारणास्तव मात्र अनाउन्समेंट झालं नाही पाहिजे की घाई करा आपण मात्र आपल्या वेळेचं परिपूर्ण मात्र यावेळेला जाण ठेवणं खूप गरजेची गोष्ट. मनीष 5 षटकं झालेत 27 धावा आणि 4 गडीबाद झालेत 4-5 षटकांसाठी 35 मिनिटे लागलेत. तर थोडंसं टाईम कव्हर करा प्लीज कारण आपल्याला आज चांगल्या प्रकारचे सामने हे 6 अगोदर समाप्त झाले पाहिजेत यासाठी आम्ही तुम्हाला हंबल रिक्वेस्ट करतोय. 5 षटकं 27 धावा मनीष एकंदरीत गोलंदाजी खूप चांगल्या प्रकारची झाले आणि त्या कारणास्तव यावेळेला जखडवून ठेवलंय फलंदाजाला परंतु एका साईडला भरत पाटील शांत राहिलाय. या खेळाडूचं मात्र यावेळेला हे स्वप्न असेल की मी 3 षटका अजून मात्र खेळपट्टीवर राहावं आणि 5 ते 6 षटकार माझ्या बॅटमधून यावेत आणि श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघाला एक सुस्थितीमध्ये मात्र घेऊन जावं. म्हणून म्हणतात ना मनीष आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले ना तरी सुद्धा खेळाडूंनो दुसऱ्याला कधीही तक्रार करू नका कारण देव असा डायरेक्टर आहे जो कठीण रोल नेहमी बेस्ट ऍक्टरलाच देतो. चला वेळ दौडू नका प्लीज लास्ट वॉर्न असेल प्लीज सुशांत मुकादम खास करून स्पेशली ऍज अ कॅप्टनला यावेळेला आपण पाहू शकाल अन्यथा पॅनलाइजला सामोरे जावं लागेल. मनीष तुम्हाला पहिला सामना आठवला पहिल्या सामन्यामध्ये देखील अशीच सिच्युएशन होती 5 षटकांपर्यंत धावसंख्या सीमित होती पण त्यानंतर जितू शेळकेने 6व्या षटकामध्ये तो प्रत्ययला चढवला आणि धावसंख्येला आकार देण्याचा तो प्रयत्न केला. तर तसंच हे 6व षटक ठरतंय का सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघासाठी ज्यामध्ये जास्तीत जास्त धावा गोळा करता येतील आणि या षटकाची जबाबदारी स्वीकारतोय पंकज गोंधळे जिचंद्र रेल्वे स्टेशन एंड कडून तो तयार होतोय. मेहनत तर करावी लागणार आहे नो डाऊट या ठिकाणी तुम्ही खेळ करण्यासाठी आलात आणि एका अंतिम सामन्यामध्ये खेळता ज्या फॉर्मॅटमध्ये 8 षटकं आहेत प्रत्येक संघामध्ये 3 आयकॉन्स आहेत त्यामुळे मेहनत करावी लागेल यात मात्र शंका नाहीये. चांगला दर्जाचा हा ऑफ ब्रेक बॉल पंकज गोंधळेचा पाहिला मी सरळ सरळ यशरक्षकाच्या हातामध्ये विसावतोय आणि थोडे हाय आयम ऍक्शन आहे त्याचमुळे बॉलला फ्लाईट मिळते आणि फलंदाजाला त्याच्या मनासारखा फटका खेळण्यासाठी तितकासा वेळ मिळत नाहीये. धावसंख्या थांबले 27 वर
पुन्हा एकदा बघा ऑब्स्टिकच्या बाहेर बॉलला ठेवलंय आणि चांगल्या पद्धतीने माइंड रीड करण्याची क्षमता पंकज गोंदवळेची आहे आणि त्याचमुळे तो फलंदाजाला ओळखतोय, त्याचा पवित्रा ओळखतोय आणि त्याला कसं अडवता येईल त्या पद्धतीने बॉलची हाताळणी करतो. स्टंप टू स्टंप अटॅक न करता आउटस्टेप ऑब्स्टिकचा हा तंतोतंत अभ्यासपूर्ण मारा केला जातोय. यावेळेस मात्र ऑफसाईडच्या खूप जास्त बाहेर आहे का त्याच्या डेफिनेटली पंच दर्शवतात हा व्हाईट बॉल आहे आणि म्हणून कुठल्याही गोष्टीला मर्यादा असायला हव्यात. जर मर्यादा नसतील तर त्याच गोष्टी तुमच्या पत्त्यावर पडतात. धावसंख्या झाली 28. नक्कीच खूपच स्विंग झाला होता आणि मोहम्मद सुद्धा आपण पाहिला तर एकदम क्रीजच्या कोण्यावर आला होता. यावरून मात्र पंचांनी लेंथ ओळखली आणि यस इट इज अ व्हाईट बॉलर तयार. यावेळेस उलट दिशेने खेळण्याचा प्रयत्न जरूर झालाय. बॅटने बॉलचा संपर्क व्यवस्थित होत नाही. सुशांत मुकदम त्या ठिकाणी बॉल अडवतील पॉईंट रिजन मध्ये. त्या ठिकाणी मात्र शरीराचा संपर्क होऊन बॉल जातोय पॉईंट मध्ये. एक धाव मिळते. बघा वेगळे प्रयत्न करायला हवेत नो डाऊट, पण मात्र प्रयत्नांना यश देखील मिळणं गरजेचं आहे. प्रयत्नांना तुमच्या धावा मिळणं गरजेचं आहे कारण धावांचा आलेख मात्र थोडीतरी खालावलेला पाहायला मिळते. धावसंख्या 29 झाले. नक्कीच भरत पाटील एका साईडला, सिद्धेश पाटील आपल्याला पाहायला मिळतो आणि ज्या अनुषंगाने आतापर्यंत भरत पाटील 13 चेंडूमध्ये 10 धावा 5.4 चेंडूचा खेळ झालाय. धावसंख्या स्कोर कार्डवर जर आपण पाहिले तर एकंदरीत धावसंख्या जाऊन पोहोचते. लेग बाईचा इशारा आला होता दरम्यान मॉन्टे गोडेकर यांच्या माध्यमातून. 29 धावा 29 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या होत्या. खूप चांगली गोलंदाजी पंकज गोंधळे, एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. पंकज गोंधळे स्ट्राईकवर बॅटर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. भरत पहिल्या क्रमांकावर आलाय पुन्हा एकदा. नॅचरल ऑफ ब्रेक बॉल, जबरदस्त बॉलिंग. टप्पा पडल्यानंतर बॉल यष्ट्यांच्या वरून ट्रॅव्हल होते आणि भरत सारख्या खेळाडूला थांबवणं खरं तर तारेवरची कसरत असते प्रत्येक गोलंदाजांची, पण या ठिकाणी भरत तो नैसर्गिक भरत पाहायला मिळत नाही जो या अगोदर आम्ही पाहिला होता. कुठेतरी स्ट्रगल करताना पाहायला मिळतोय. पंकज ओव्हर द विकेट ऑन साइड ला स्विंग केलाय, बॉलला पाठवलंय फॉरवर्ड स्क्वेअर सीमा रेषा पार. अफलातून गगन चुंबी द ग्रेट मराठा षटकार. ऑडियन्स की आतापर्यंत फक्त 3 बक्षिसांची अनाउन्समेंट आहे. कुमार रणजित किणी 1000, श्रीयुत मोहन पाटील यांच्याकडून 1000 आणि अमित दादा पाटील यांच्याकडून 500. 2500 रुपयांची अजूनपर्यंत ती ऑफिशियल अनाउन्समेंट आहे. ते 2500 रुपये येतील त्या लकी ऑडियन्सला. धावसंख्या 4 गडी बाद 35. 35 रन्स ऑन बोर्ड फॉर द लॉस ऑफ 4 विकेट आणि तो मच नीडेड सिक्सर या षटकामध्ये आलेला आहे. आणि भरत पाटील याच्या खेळीचा आता कुठेतरी जो आढावा आहे तो आता घेण्यास हरकत नाही कारण सिंगल्स डबल्स धापाला पुढे नेत होता. पण आता 6 पुन्हा एकदा ऑन साइड ला स्वस्मिक बॉल पाठवलंय लॉंग लेग सीमा रेषेच्या दिशेने. बॉल जाईल सीमा पार, मिळतील धावा 4 चौकार. इस्माईल शेख साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण ज्या मैदानाचा उल्लेख सातत्याने वारंवार करत असतो इस्माईल शेख मैदान जूचंद्र आणि ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. इस्माईल शेख साहेब आपलं स्वागत आहे. मोहनदादा पाटील यांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. दरम्यान चौकार आला आणि काय आक्रमकता काय असते हे मात्र भरत पाटील पुनश्च एकदा दर्शवून दिलं गेलं. या आपण जाऊया डीजे मॅन कडे. धावसंख्या जाऊन पोहोचते फलकावर 39. जे आपण पाहतोय जिथे एक ॲक्टिवा बाईक लावलेली आहे त्याची काच पूर्णपणे आरसा जो आहे मिरर तो थोडासा डाऊन करा त्या छत्रीच्या अगदी पाठीमागे. पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी सूचना असेल. आतापर्यंत 3 बक्षिसांची ऑफिशियल अनाउन्समेंट आहे ऑडियन्स कॅससाठी. कुमार रणजित किणी यांच्याकडून 1000, श्री मोहनदादा पाटील यांच्याकडून 1000 आणि अमित दादा पाटील यांच्याकडून 500. एकूण 2500 रुपये ऑडियन्स कॅससाठी असतील. गोलंदाज नितीन वैद्य आपल्या गोलंदाजी मार्कवर येताना षटक क्रमांक 6 कंप्लीट झालेत. 39 धावा. भरत पाटीलची बॅट बोलू लागले. आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल. 13 चेंडूमध्ये 19 धावांची झुंजार खेळी आतापर्यंत श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कुपरी. यावेळेला मात्र शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न केला
यष्ट्यांवर जाऊन चेंडू आदळला. गुड डिलिव्हरी नितीन वैद्यचा मात्र हा. या वेळेला एक सुरेख गोलंदाजीचं पृथक्करण करत असताना 11वा बळी मिळवला गेलाय नितीन वैद्यच्या खात्यामध्ये. गुड बॉलिंग, गुड डिलिव्हरी, मॅग्निफिसंट बॉलिंग बाय नितीन वैद्य या विकेटच्या निमित्ताने. या ऐकूया आपण हे जे डीजे साऊंड सिस्टम. तर कित्येक फलंदाज या स्पर्धेच्या माध्यमातून अशाच पद्धतीने शपल क्रॉस होताना त्रिपळाचीच्या स्वरूपात बाद झालेले आहेत आणि ती परंपरा आज देखील तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आणि त्याचमुळे गार्ड घेऊन खेळणं आणि प्रॉपर कॉपीबुक स्टाईलने खेळणं खूप गरजेचं आहे. आणि आता हा धक्का बसतो एकूण 5वा. श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी संघाला धावसंख्या 39. नक्कीच 39 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या. आता 6.1 चेंडूच आतापर्यंत खेळ समाप्तीवर झालाय. दोन षटकार एक चौकार आतापर्यंत आपण या इनिंग मध्ये विचार केला तर 6.1 चेंडूच्या समाप्तीनंतर 39 धावा. खूप चांगली गोलंदाजी यावेळेला नितीन वैद्यने मात्र आपल्या बोटांतील जादू दाखवले. एखाद्याच्या व्यक्तीच्या बोटामध्ये जशी अंगठी शोभून दिसावी ना तसा हा चेंडू मात्र नितीन वैद्यच्या हातामध्ये शोभून दिसतोय. सुपर बॉलिंग, मॅग्निफिसंट. आतापर्यंत आक्रमकता काय असते गोलंदाजीवर. भरत पाटील एका साईडला आपण पाहू शकतात, शांत चित्ताने खेळ करतोय. निखिल ओके बुम बुम. या वेळेला मात्र आज संघाला, संघ संकटात सापडलाय तर संघाला कसं बाहेर काढेल. यावेळेला निखिल ओकेचा हा फटका सेफ झोन मध्ये असेल मात्र नितीन वैद्य तिथपर्यंत पोहोचणार नाहीये. एकच धाव मिळेल आणि एकेरीच्या माध्यमातून संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 40 धावा. 40 रन्स ऑन दी बोर्ड लागल्या आहेत. मनीष, इथून अजून सुद्धा 10 चेंडू आहेत तर 10 चेंडू मध्ये मॅक्झिमम तुझ्या मते किती धावा यायला हव्यात? 10 बॉल्स बाकी आहेत आणि मला असं वाटतं 65 मस्ट आहे. कारण जर आपण बॅटिंग युनिट पाहिलं ठाणे या संघाचं, खरं तर 9व्या क्रमांकापर्यंत फलंदाज आहेत पण त्याचमुळे 65 ही टोटल असायला हवी या पहिल्या डावामध्ये. डेफिनेटली ज्या पद्धतीने 40 धावा फलकावर, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न परंतु चेंडू मात्र यावेळेला निघून जाईल. मोहम्मद दफडे सरसावतोय. तत्पूर्वी एकच धाव मिळेल. पहा नितीन वैद्यची जी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. लेफ्ट आर्म गोल्डन हिरा आपण पाहू शकतात. आर्म ऍक्शन अप्रतिम, नॅचरल स्विंग यावेळेला आपण पाहू शकतात. आणि जबरदस्त गोलंदाजी होत असताना धावांची गती फलकावर 41. 6.3 चेंडूच्या समाप्तीनंतर समोरच मोहनदादा पाटील, डॅशिंग अँड डायनामिक पर्सनॅलिटी, एक चांगलं व्यक्तिमत्व. यावेळेला निखिल ओगेच्या बॅट मधून बुम बुम, जबरदस्त षटकार. मॅग्निफिसंट टायमिंग, परफेक्ट टायमिंग, इझिली डन अँड लुक ऍट द डिस्टन्स, आउट ऑफ द पार्क. 6 धावा. बॅट मधून आलेला हा खणखणीत दर्जेदार षटकार. फॉलो थ्रू खूप चांगला होता, स्ट्रोक कंप्लीट केला आणि त्याचमुळे बॉल आउट ऑफ द पार्क केलाय. पुढचा सामना असणार आहे तो म्हणजेच मीरा 11 मालवणी विपक्ष साई माऊली बोरिवली. दोन्ही टीमच्या कॅप्टनने तयार राहायचं आहे. इनिंग ब्रेक मध्ये एक टॉस केला जाईल. पुनश्च एकदा नितीन वैद्य सज्ज होत असताना कमबॅक करण्याची संधी आहे. चेंडू फेकून झाले 4, धावसंख्या जाऊन पोहोचते 47. 5 गडी बाद. यावेळेला ऑन साईडला फटका चांगला होता, मिसटायमिंग जरूर झालाय. आयुष शेख मात्र पुढे सरसावतोय. जबरदस्त आयुष शेखची फेकी आणि क्षेत्ररक्षण. एक गुणवान खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. आजपर्यंत जर आपण पाहिलं तर यंदाच्या वर्षात एकाच मैदानात दोन बाईक स्वार झाला असं मात्र आपण पाहू शकतायत. आयुष शेख आणि 6 ते 7 बाईक आतापर्यंत त्याच्या नावावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाणे जिल्ह्याची आन बान शान असा खेळाडू मात्र आयुष शेख. यावेळेला ऑफ साईडला फटका चांगला, इन साईड आउटचा फटका भरत पाटीलच्या बॅट मधून जबरदस्त. फेसबुकच्या कमेंट मध्ये म्हणायचं झालं तर भरत पाटील नावाचा कडक शॉट. 6 धावा.
ओव्हर्स झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने सात षटकांचा खेळ समाप्त, अखेर एक्स्ट्रा तीन आल्या आणि 54 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी. यानंतर होणारा सामना कालच्या दिवसातला साई माऊली बोरिवली, आज संघ 2 हात करताना आपल्याला पाहायला मिळेल. मिरा 11 मालवणी मालाड या 2 संघांमध्ये जर आले असतील तर टॉस या ठिकाणी लगेच कॉइन स्पिन केला जाईल आमच्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते. यावेळेला 54 धावा 15 चेंडूमध्ये 26 धावा आतापर्यंत पाहायला मिळतात भरत पाटील. मनीष, हीच जर प्रत्येक खेळाडूने स्ट्रॅटजी समोर ठेवली तर एकंदरीत आपण पाहू शकतात की चांगल्या प्रकारचा खेळ पाहायला मिळेल. जे भरत पाटीलने आतापर्यंत ते गेम प्लॅनिंग केलंय आणि त्यानुसार मात्र आतापर्यंत धावा खूप वेगाने वाढताना पाहायला मिळालाय. पहा, सुरुवातीला डिफेन्स खेळला, तदनंतर शॉडम पुलचे फटके पाहायला मिळाले, तदनंतर आपण पाहिलं तर कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळाला, इनसाइड आउटचा फटका पाहायला मिळाला. हे प्रॉपरली क्रिकेटिंग शॉट मनीष आपल्याला पाहायला मिळाले. खूप कठीण असते एकाच सामन्यामध्ये 7 षटकांपर्यंत तग धरून राहणं. खरं कसोटी सामना खेळलाय भरतने या पूर्ण सामन्यामध्ये पाहिलं तर, आणि सुरुवातीला एक सावध सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र गिअर चेंज करताना आता षटकार आणि चौकाराच्या माध्यमातून सडेतर प्रत्युत्तर देतोय. आणि यालाच म्हणतात आयडियल क्रिकेटपटू. जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटला अनुसरून भरतचा खेळ होतोय. 7 षटकार समाप्त, 54 धावा आता म्हणू शकतो अजूनही या शर्यतीमध्ये आहे श्री सत्यनारायण स्पोर्ट्स कोपरी. सुपर आउटस्टँडिंग बाय भरत पाटील. ऋषीचा हा पहिला चेंडू या वेळेला मात्र आपण पाहतोय कॉन्फिडेंटली आहे निकी लोगे. मी या मात्र गोलंदाजाला व्यवस्थित खेळू शकतो कारण भरत पाटील या वेळेला फुटबॉल प्रमाणे त्याला चेंडू दिसू लागलेत. परंतु निकी लोगे एका साईडला भरत पाटीलला काहीतरी कानमंत्र देत असताना, डिअर तू सुद्धा एक चांगला फलंदाज आहेस, मी सुद्धा चांगली फलंदाजी करेन. आणि या वेळेला बॅट चेंज करत असताना आपण पाहू शकता निखिल ओगे 4 चेंडू 8 धावा 1 षटकार 1 डॉट आणि आतापर्यंत 200 स्ट्राईक रेट आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज या वेळेला आपण पाहू शकाल कॉन्फिडेंटली नाहीये, मात्र या वेळेला सॅक्रिफाईस करण्यासाठी भाग पडलं फलंदाज या ठिकाणी निकी लोगे. बॅक टू द पॅव्हिलियन गॉन. जेरी बाहेर निघा लगेच, मॅच स्टार्ट होते. धावसंख्या जाऊन पोहोचते 55, 7 गडी बाद. या वेळेला फुलटा चेंडू, आ बैल मुझे मार, सरळ चेंडूला फेकून दिलाय. टेक्निकली साऊंड सिस्टम असणारा हा दणदणीत सणसणीत दर्जेदार द ग्रेट मराठा षटकार 6 धावा.
जबरदस्त आवाज आणि काय शब्द रचना पाहायला मिळते, अप्रतिम आपण पाहू शकाल. 61 धावा 7 गडी बाद, परत पाटील जबरदस्त मॅग्निफिसंट बॅटिंग. या वेळेला कमबॅक करण्याची संधी मिळाली, कमबॅक करत असताना डॉट चेंडू येतोय, मात्र या अगोदरचा मनीष फुलटॉस चेंडू पाहायला मिळाला. आणि जीवनामध्ये आयुष्यामध्ये दोन गोष्टी कधीच वाया घालवायच्या नसतात, पहिली गोष्ट म्हणजे अन्नाचा कण आणि दुसरी गोष्ट म्हणजे आनंदाचा क्षण. आणि फुलटॉस आलेला चेंडू कधीच वाया घालवायचा नसतो हे भरत पाटीलने या वेळेला जरूर दाखवलं गेलं. आणि खूप चांगली या वेळेला स्ट्रॅटेजी पाहायला मिळाली, 61 धावांपर्यंत पोहोचला गेला. 62 धावांचं लक्ष प्रिन्स इलेव्हन कासरवडवली संघासाठी आपण पाहू शकाल 48 चेंडूमध्ये, मात्र हाफ मॅच समरी आपण पाहू शकलात. भरत 19 चेंडू 33 धावा, आकाश मांगेला 6 वर आउट झाला. योगेश पवारने आज मात्र आपली कलात्मकता यावेळेला दाखवली नाही, थोडस मात्र यावेळेला आपण पाहू शकाल बॅकफुटला गेला. प्रशांत गरतने मात्र 4 धावा केल्या, मॅक मिलनने 7 धावा 1 षटकारासहित, सिद्धेश पाटीलने मात्र 0 वर बाद झाला, निखिल ओगे 8 धावा, राजेश मात्र रनआउटच्या स्वरूपात बाद झाला, अमित तांडेल नॉट आउट राहिला, ब्रँड ऑफ मात्र अर्नाळा. लखन जाधवने जबरदस्त 2 स्पेल हाताळले, ज्यामध्ये 3 डॉट 12 धावा 1 गडी बाद 6 चा इकोनॉमी, आयुब शेख 2 षडक 6 डॉट 10 धावा 2 गडी बाद 5 चा इकोनॉमी, नितीन वैद्यने 2 षडक 2 डॉट 20 धावा 2 गडी बाद 10 चा इकोनॉमी, पंकजने मात्र 1-1 पंकज आणि ऋषीशने 1-1 स्पेल फेकलं, 3-3 चेंडू डॉट केले, 11 धावा 7 अशा पद्धतीने 11 चा इकोनॉमी पंकजचा आणि 7 चा ऋषीचा पाहायला मिळाला. तर फॉलो विकेट 8 वर 1 12 वर 2 19 वर 3 27 वर 4 39 वर 5 54 वर 6 आणि 55 वर 7, टोटल 61 एक्स्ट्रा धावा 3 8 षटकांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. धन्यवाद महेंद्र भगत टीसीपी लाईव्हच्या माध्यमातून. या आपण टॉससाठी जाऊया, त्या ठिकाणी प्रेझेंटेशन बॉक्समध्ये मीरा इलेव्हन मालवणी मालाड मात्र संघ आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या संघाच्या विरोधात खेळताना पाहायला मिळेल साई माऊली बोरिवली. या आपण जाऊया प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये, मनीष पाटील त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असतील. थँक्यू, धन्यवाद. चला आपण सन्माननीय पाहुण्यांचा शुभ सन्मान करणार आहोत. तर मी विनंती करतोय महाराष्ट्रातला लाभलेलं एक बुलंद आणि गोड आवाज ज्याने कित्येक वर्षांपासून सर्व त्यांच्या श्रोत्यांना भोरळ घातलेले आहे, सन्माननीय जगदीशजी पाटील साहेब यांना विनंती करतोय की आपण यायचंय आमच्या प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये. त्या ठिकाणी किरणजी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा विशेष सन्मान करणार आहोत. जगदीशजी पाटील, खरं तर मी म्हणालो ना की खडतर प्रवास होता, सुरुवातीला तितकासा क्रेज नव्हता गायनाला, पण त्यानंतर मात्र त्यांनी मागे वळून पाहिलं नाही, त्यांनी त्यांच्या आवाजावर विश्वास ठेवला, त्याने त्यांच्या शैलीवर विश्वास ठेवला, त्याने एकवीर आईवर विश्वास ठेवला आणि त्यानंतर आता तुम्हाला पाहायला मिळत आहेत हे जगदीश पाटील डाऊन टू अर्थ. नेहमीच ते जमिनीवर राहतात आणि प्रत्येक त्यांच्या श्रोत्यांना एक वेगळाच स्वर्ग सुखाचा असा आनंद देतात आणि त्यांच्या आवाजाने या द ग्रेट मराठा परिवाराच्या महत्वपूर्ण आयोजनाला सहकार्य केलेलं आहे. विठू रखुमाईची ही भेट देऊन आपण सन्माननीय जगदीशजी पाटील यांचा विशेष सन्मान करतोय. किरणजी मात्र यांच्या शुभ असते आणि दरवर्षी जसे येतात तसेच यावर्षी देखील तुम्ही आलेलात. तर 2 शब्द मोलाचे, 2 शब्द मार्गदर्शनाचे, 2 शब्द प्रेमाचे आम्ही देखील आवाजून ऐकू इच्छितो सन्माननीय जगदीशजी पाटील यांच्या मुखातून. धन्यवाद. खरोखरच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जो तुम्ही क्रिकेटचा महासंग्राम भरवलेला आहे आणि आपल्या सर्वांचेच लाडके असलेले मोहन भाऊ पाटील यांचा बर्थडे सुद्धा असतो, पण यावेळेला बर्थडे नाही, पण हा बर्थडे खरोखर लकी ठरलेला आहे, कारण 2 वर्ष ज्या नालायकाने आपल्या मागं पुढं मास्क तोंडावर नेहमी बांधून ठेवलेला तो आज या मॅचच्या म्हणजे मॅचच्या निमित्ताने तो दूर झालेला आहे, म्हणून त्या मोहन भाऊ पाटील यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवत, कारण यांच्या विनंतीला आम्ही मान देऊन दरवर्षी येत असतो आणि हा आज आनंद उत्सव म्हणून पुन्हा एकदा आलेला आहे आणि हा मास्क गेलेला आहे, त्या मास्कला मनात खूप शिव्या देऊन आज त्याची म्हणजे द एंड झाला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच्या भक्तीला श्रेय देतो, कारण तुमची देवावर असलेली भक्ती याला कामी आलेली आहे, म्हणून आपल्या चैत उमटवलं आणि हा मास्क सुद्धा गायब झाला आणि लवकरच आपल्या जत्रा सुद्धा येणार आहेत, बाबासाहेबांची जयंती सुद्धा येणार आहे, म्हणून या मोहन भाऊंना मी खूप खूप शुभेच्छा देतो. असंच तुमचं समाजकार्य नेहमी या हिंदुस्थानावर गाजत राहो, या भूमिपुत्रांच्या हृदयात तुमचं नाव सदैव चांगल्या रीतीनं कोरलं जावं ही देवाच्या मी प्रार्थना करतोय आणि सर्व आयोजकांचे मी मनापासून आभार मानतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी.
जय। धन्यवाद आमचे सांताक्रूझ बँडराचे रवी भाऊ जोशी यांच्या पालकीत असणारे मामा सुद्धा इथे आलेले आहेत, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे। हे साई भक्त आहेत, चंद्रकांत राजपुरे साई भक्त बँड्रा खार वरून, ज्या पालखीला मी गेली 14 वर्ष मी भेट देतोय, तिथं सुद्धा आपले आगरीकोळे लोकांची वस्ती आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्या पालखीचं नियोजन रवी जोशी हे आपल्या समाजाचे बंधू करत असतात। आणि त्यांच्या पालखीतील साई भक्त यांचेही मी मोहन पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व क्रीडा रसिकांकडून आभार मानतोय। कार्याध्यक्ष म्हणून त्यांची तिथं एक नेमणूक झालेली आहे, धन्यवाद त्यांनाही, खूप खूप शुभेच्छा देतो। ओम साईराम। सद्गुरु साईनाथ महाराज की जय। बाबा की जय। साईनाथ महाराज की जय। धन्यवाद। राजाचा विजय असो। मॅच ऑन ठेवा, आपण या पहिल्या षटकानंतर सुनील भोईर सरांचा सन्मान घेणार आहोत। एका षटका पुन्हा एकदा जगदीश पाटील विनंती करतो, आपण आसनस्थ व्हायचं आहे। सामना सुरू होतोय, 62 धावा विजयासाठी आहेत। आघाडीचा गोलंदाज अमित तांडेल यावेळेला मात्र बघितला बॅटची इनर्जी लागते, सागर जवळ जवळ बसलाय असं आपण नक्कीच म्हणू शकतो, मात्र हे बॅटल रंगणार। मागच्या सामन्यात देखील जास्त मोठं लक्ष नव्हतं 8 षटकांच्या सामन्यामध्ये, या सामन्यात देखील आपण फक्त बघतोय की 62 धावा विजयासाठी आहेत। हा सामना तुम्ही बघताय, एका बाजूला संघ आहे तो म्हणजे प्रिन्स इलेव्हन कासार रोडवली, तर दुसऱ्या बाजूला संघ आहे तो म्हणजे सत्यनारायण कोपरी। तर या ठिकाणी सन्मान घेणार आहोत सन्माननीय सुनील भोईर साहेब, एक जबरदस्त असे समालोचक आणि या गावचे ते जावई आहेत, त्यांचं खूप चांगलं प्रेम क्रिकेटवर त्यांचं राहिलं आहे, त्यांचा देखील विशेष सन्मान संदीपजी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते केला जातोय। धन्यवाद, आपण आलात, पुन्हा एकदा आपण आसनच होऊ शकता, जाऊया पुन्हा एकदा कमेंट्री बॉक्सच्या दिशेने। संकेतजी पाटील सहज सुरुवात तिथे बघायला मिळते दोन्ही बॅटरच्या बाबतीत, एका बाजूला सागर शेळके आणि दुसऱ्या बाजूला येस नो डाऊट एक अप्रतिम फलंदाज अयुब शेख स्वतः उपस्थित आहे। कॉन्टेस्ट चांगलं होणार यावेळेला, मात्र स्टँडर्ड डिलिव्हर करण्याचा प्रयत्न, चेंडू टप्पा पडल्यानंतर काय राईज होतोय, हीच एक जबरदस्त मजा आम्हाला एक थ्रू आउट या स्पर्धेमध्ये बघायला मिळालाय की जे हाय ॲक्शन असलेले गोलंदाज आहेत त्यांनी चेंडू चांगल्या पद्धतीने उचलवला या खेळपट्टीवर। एंड कुठलाही असो, आपला कॉमेंट्री बॉक्स एंड असो किंवा जुचंद्र स्टेशन एंड असो, चांगली गोलंदाजी पाहायला मिळालंय। नेक्स्ट बॉल, ग्रेट बॉल, ग्रेट बॉल, तितका स्टाईल ड्राईव्ह बघायला मिळतो इथे सागर शेळकेच्या बाबतीत। इथे काय करायला पाहिजे, 8 षटकांच्या सामन्यामध्ये पहिल्या दोन्ही वेळेला आपण बघितलं, पहिल्या सामन्यात देखील तीच चूक तिथे पाहायला मिळाली, ती म्हणजे पांजू स्पोर्ट्स पांजूच्या बाबतीत की 8 षटक आहेत, उभं राहून खेळणं गरजेचं होतं आणि तीच चूक आपण बघतोय काही अंशी, ती म्हणजे या सत्यनारायण कोपरी संघाने केलंय। बॅटर जबरदस्त होती त्यांच्याकडे, मात्र कुठेतरी स्टँड आउट परफॉर्मन्स दिसून आला नाही। यावेळेला पुन्हा एकदा ड्राईव्ह बघायला मिळतोय अयुब शेखच्या बॅट मध्ये पूर्ण कल्पना आहे, या सामन्यात जर बघितलं तर शांत उभं राहून सुद्धा धावा होऊ शकतात, गरज आहे फक्त सातत्याची, हाराकिरी करून चालणार नाही। 62 धावसंख्या मोठी नाही, मात्र उभं राहावं लागेल कारण 8 षटकांचा हे फॉर्मॅट बऱ्याच अंशी अंगवळणी अजूनही पडलेला नाहीये हे दिसून आलंय सातत्याने दुसऱ्या सामन्यामध्ये। यस ओंकार। आदरणीय रमण वहिती, उत्कृष्ट ढोलकी पट्टू, आणि ढोलकी म्हटलं तर मराठी संस्कृती त्याचा एक भाग आहे आणि आपण या त्यांचा सन्मान करूयात। मोहनदादांना रिक्वेस्ट आहे, आपल्या शुभ हस्ते आपण या व्यक्तिमत्वाचा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे। जगजीजदा पाटील आणि त्यांच्या आवाजाला नेहमीच ज्या ढोलकीपट्टूची साथ मिळते अगदी त्यांचा हा शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतोय। आणि जगदीशदा आज तुम्ही कलाकार आहात, ते ढोलकीपट्टू ते कलाकार आहेत, इथला समालोचक, इथला कॅमेरामॅन, इथले अंपायर्स, इथले क्रिकेटर प्रत्येक कलाकार आहे आणि आज कलाकारांच्या गावामध्ये आपण आहोत। तब्बल 40 मे हुतात्मे देखील ज्या गावानं आज भारत देशाला दिले ना, असं हे पावित्र्य आणि एक सौंदर्यपूर्ण आणि वैभवशाली गाव आहे ते म्हणजे जुचंद्र। आणि या गावामध्ये सन्मान होताना प्रत्येकाला हा वेगळा अभिमान वाटतो आणि ही प्राऊड मुवमेंट आहे आम्हा प्रत्येक कलाकारासाठी की आज कलाकारांच्या गावामध्ये येऊन या स्पर्धेचा कलाकार मोहनदादा पाटील त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्या ठिकाणी स्वीकारण्याची संधी मिळते। एकदा टाळ नक्कीच व्हायला हव्या प्रत्येकासाठी मोहनदादा पाटील या नावासाठी, ज्या नावानं आज जुचंद्र गावाला दिली आहे ओळख। या पुन्हा एकदा बोलूया कॉम्बॉक्समध्ये, ऐकूयात संकेतजी पाटील यांचा एक पहाडी
बुलंद आवाज। धाव संख्या 5, 62 धावा करायचे आहेत, जास्त मोठी सरासरी नाहीये, मात्र एक झाले सावध सुरुवात। चला यापुढच्या सामन्यासाठी पुन्हा एकदा आम्ही कॉल देतोय, मीरा 11 मालाड वर्सेस साई माऊली बोरिवली, दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे। यापुढचा सामना तुमचा असेल, त्यामुळे निश्चितच अजून एक चांगलं बॅटल, सुपर सिक्स हे तिसरं बॅटल तुम्हाला लगेच पाहायला मिळेल या सामन्यानंतर। पहिले षटक सुरू आणि निश्चितच आपण बघतोय दुसऱ्या षटकामध्ये आलेत, यावेळा चांगला ड्राईव्ह पुन्हा एकदा बघायला मिळतोय सागर शेळकेच्या बॅट मधून, चेंडू ट्रॅव्हल होताना दिसतंय, क्षेत्ररक्षण चांगलं झालंय, मात्र 2 धावा या नक्कीच मिळणार, ऍडव्हर्सिटी नक्कीच पाहायला मिळेल या सामन्यामध्ये, कारण बघा लक्ष आहे ते म्हणजे 62 धावांचं। एक रिक्वेस्ट या ठिकाणी आम्ही नक्कीच करू जगदीशजी पाटील सरांना की तुमच्या आवाजामध्ये एक तरी गाणं आज आम्हाला ऐकायला मिळायलाच हवं, तर जगदीश आता रिक्वेस्ट आहे आमच्या सगळ्या प्रेक्षकांची की एक सॉंग आज ऐकायला मिळावं तुमच्या आवाजामध्ये, आणि ती फरमाईश नक्कीच पूर्ण होईल या अपेक्षा आम्ही जरूर ठेवतो। यावेळा पुन्हा एकदा बघतोय स्लाइस केलंय आणि निश्चितच धावा येणार आहेत, गुड क्रिकेट, गुड क्रिकेट बाय अयुब अँड सागर शेळके, एक शांत सावध सुरुवात करताना, जास्त काही नाही आहे या सामन्यामध्ये तरी देखील प्रॉमिसिंग सुरुवात होणं गरजेचं आहे। द ग्रेट मराठा जुचंद्र, द ग्रेट मराठा स्पोर्ट्स फाउंडेशन आणि द ग्रेट मराठा परिवार यांच्या मार्फत आयोजित केलेली ही स्पर्धा द ग्रेट मराठा चषक 2022, आणि सातत्यानं एक माणूस नेहमीच आम्हाला या मंचावर दिसलाय, तो तुमचा आमचा सर्वांचा लाडका गायक, ते म्हणजे जगदीशजी पाटील। काय प्रेम दाखवलंय या माणसानं आमच्या मोहनदादांवर, आणि ते प्रेम आस्था गायत असंच गंभीर आहे। तर अंपायर्सला एक रिक्वेस्ट आहे, या ओव्हरच्या खेळानंतर मॅच 2 मिनिटं थांबवायची आहे, आपण जगदीशजी पाटील यांच्या आवाजामध्ये या स्पर्धेचं जे टायटल सॉन्ग आहे किंवा मोहनदादांच्यासाठी एखादं सॉन्ग आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल, आणि मंदार पाटील आणि धनेश भगत यांच्या ठिकाणी शुभागमन झालंय, त्यांचं देखील करूया आपण वेलकम। धावफलक 62 टार्गेट आहे, 8 षटकांचा खेळ आहे, आता प्रत्येकाला लक्ष आहे ना मैदानाकडे नाही आहे, मग नजर जरी तिकडे असली कान मात्र इकडे आहेत, कारण आता माहिती आहे महाराष्ट्राच्या अगदी प्रत्येक कानाकोपऱ्यात आणि प्रत्येक मनपटलावरती अधिराज गाजवणारा आवाज तुम्हाला काही क्षणात ऐकायला मिळणार आहे, आणि खरं तर या आवाजाचे अनेक चाहते आहेत, आणि एक गोष्ट आवर्जून उल्लेख करेल की आगरी कोळी समाजाचा या माणसाला प्रचंड अभिमान आहे, ज्यावेळी दिबा पाटील या नावासाठी प्रत्येक आगरी कोळी कराडी हा माणूस संघर्ष करत होता, त्यावेळी रस्त्यावरती उतरणारा पूर्ण मी म्हणजे संगीत सृष्टीतील एकमात्र आवाज होता, आणि तो आवाज होता जगदीशजी पाटील दादाचा, आणि नक्कीच त्यांचा आवाज आपण या ओव्हरनंतर ऐकू। टीमची टोटल स्कोर कार्डवरती सध्या सुरुवात चांगली झाली, 11 रन्स धावफलकावर, 8 ओव्हरचा खेळ आहे, त्यामुळे गेम प्लॅन रणनीती सातत्यानं आखावी लागतीये, प्रत्येक टीममध्ये आज आयकॉन आलेत, आणि कासार वडवली मात्र जर आपण पाहिली तर आजच्या 6 टीममधली एकमात्र अशी टीम आहे जी टीम ज्या दिवशी सुपर सिक्सला इंटर झाली त्या दिवशी जो त्यांचा 11चा स्कॉड होता आज तो स्कॉड घेऊन खेळती आहे, कारण या गावाला माहिती आहे आपला प्रत्येक प्लेयर आज आयकॉन आहे, आणि स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास आज आयुब शेख आणि त्याच्या टीमनं ठेवलाय, हलक्या हाताने कट केलाय, बॉल चालला थर्ड मॅनच्या दिशेने, पॉइंट वरना फिल्डर आले, एक सिंगल मिळती आहे फलंदाजाला, आणि एका सिंगलच्या मदतीनं सागर शेळके पुढे सरकतोय, टीमची टोटल धावफलकावरती जाऊन पोहोचली आहे 12 आणि षटक संपन्न झाली आहे 2। तर आता आपण वळूया आपल्या द ग्रेट मराठाच्या प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये, ज्या ठिकाणी सज्ज असतील महाराष्ट्राचे लाडके गायक जगदीशदा पाटील। चला ऐकूया सन्माननीय गायक जगदीश पाटील साहेब यांना, निश्चितच त्यांचा कणकणीचा आवाज येणारच, मात्र त्याच्या अगोदर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या। माझं नवीन आलेलं गीत आई तुझ्या पायऱ्या आपल्या समोर सादर करतोय, येताना आम्ही मी रमन आणि सुनील बँड घेऊन आलेलो नाही, म्हणजे तुमच्या टाळ्यांची साथ म्हणजे आमच्यासाठी बँड असणार आहे, टाळ्यांनी साथ द्यायची आहे। आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चरीन,
पायरा चरीन गाय तुझा पायरा चरीन पायरा चरीन गाय तुझा पायरा चरीन नाय तुझ दर्शन घेईन नाय तुझा पायरा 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 चरीन आय तुझा पायरा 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 चरीन कापुरियो झेवुंची न पोरा घेऊन झाला संगती कापुराच्या ज्योती आईन मी झाली न पायऱ्यांशी न आय तुझ्या पायरा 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 चरीन आय तुझ्या पायरा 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 चरीन धन्यवाद क्या वाद आहे क्या वाद आहे पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे उघ्या महाराष्ट्राची आपल्या आगरी समाजाची ही अस्मिता सन्माननीय गायक जगदीशजी पाडील सर्वळी आपण एकदा सामन्याकडे विजयासाठी आवश्यक धावसंख्या आहे ती म्हणजे 62 आतापर्यंत प्रिन्स इलेव्हन कासारवाडी संघानं जमवलेत धावा त्या म्हणजे 2 षटकामध्ये 12 एकही गडी बाद नाहीये अतिशय सावध आणि आकर्षक सुरुवात आहे पूर्ण कल्पना आहे अजूनही येणारी अजून येणारी 6 षटक आणि 6 षटकामध्ये देखील फक्त 50 धावांची गरज आहे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद निश्चितच आमच्या या लाडक्या गायकाचं जगदीशजी पाडील यांचं तसंच कासार वडवलीचं एक दिलदार व्यक्तिमत्व सुनील दादा भुईर त्यांचं देखील खरंच मनपूर्वक आभार खरं तर या गावाचे जावई आहेत आणि आवर्जून ज्या ज्या वेळी द ग्रेट मराठाचा कोणताही अगदी कार्यक्रम असू दे सुनील दादांची उपस्थिती या गावाला प्रार्थनीय असते कारण या गावावरती त्यांचं विशेष प्रेम आहे आणि आज त्यांची टीम देखील खेळती आहे प्रिन्स इलेव्हन कासार वडवली आणि कासार वडवलीचे प्रिन्स मॅच एन्जॉय करतात स्मिथ शेट भुईर त्यांचं देखील करूया आपण स्वागत सध्या कालच्या रात्रीमध्ये आम्ही पाहिलं कासार वडवलीमध्ये स्मिथचा फॅन फॉलोविंग सुनील दादा फार मोठा आणि इथे त्याच्याबद्दल म्हटलं जातं अंधी रोके तो स्मिथ तुफा तुफा रोके तो स्मिथ भुईर हक्का दर्या आणि एक वेगळं रिलेशन देखील आहे नंतर जसा ब्रेक मिळेल गंधर्व दादाला आम्ही तू सांगू ती माहिती सुनील दादा तुमच्यापर्यंत पोहोचवायला टीमची टोटल 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावरती पाहिला मी त्या 12 आता उर्वरित 6 षटकांचा खेळ शिल्लक आहे 50 रन करायच्यात विकेट एकही गेली नाही आहे मात्र पॉवर प्लेमध्ये ज्या रन्स थांबायला हव्या होत्या त्या थांबलेत तर दुसऱ्या बाजूला विकेट थांबायला हवी होती ती थांबली आहे म्हणजे कट टू कट नेट टू नेट हाय व्होल्टेज ड्रामा तुम्हाला आता पाहायला मिळतोय सागर शेख आणि आयुष शेख खरं तर 3 बॉलचा सामना करून 3 सिंगल आयुष शेखच्या बॅटमध्ये आहे ना कदाचित ही गोष्ट फार कमी पाहायला मिळते षटकार चौकारांसाठी त्याला ओळखलं जातं बॉल तयार खुलबट टप्प्याचा बॉल बाटनबाट मधून बाहेर काढला बॉल चालला स्कोर ऑफ द विकेट डीप मध्ये फिल्डर येताना थोडासा वेळ लागला झाली चूक रन्स मिळतील 2 आणि 2 धावा या ठिकाणी झाले पूर्ण आणि 2 धावेच्या मदतीनं धावफलक पुढे सरकताय कासार वडवली म्हटलं की मी तुम्हाला नेहमी सांगतो ठाणे क्रिकेटला 2 विश्वचषक या गावानं दिलेत एक म्हणजेच रणजित स्मृती चषक आणि रजनी क्रिकेट स्पर्धेची भी आपण चर्चा केली तर सगळ्यात मोठी नाईट क्रिकेट स्पर्धा नरेश स्पोर्टची नरेश स्मृती चषक आणि कासार वडवलीचं क्रिकेट फार मोठं आहे वैभवशाली गौरवशाली खेळासाठी खरं तर हे गाव ओळखलं जातं आणि आज पालघरमध्ये कासार वडवली गावाच्या विजयाचा झेंडा रोवला जाणार की त्यांना पराभवाचा धक्का देणार प्रतिस्पर्धी टीम इन ॲक्शन तुम्ही पाहताय सत्यनारायण कोपरी अगदी इथलंच याच परिसरातील हे गाव आहे आणि आज त्यांचा देखील मोठा प्रेक्षक वर्ग उपस्थित झालाय त्यांचं देखील करूया वेलकम लॉंग ऑनला फिल्ड व्हॉट अ फिल्डिंग व्हॉट अ फिल्डिंग काय क्षेत्ररक्षण झालंय खरं तर चेंडूनं देखील उसळी जास्त घेतली स्वतःला फ्लाय केला आणि क्षेत्ररक्षक होते डीप लॉंग ऑनला आकाश आणि आकाशानं आकाश मार्गामध्ये जाऊन हा बॉल अडवला अगदी संकेत दादा तेच म्हणावं लागेल अफलातून बघा बॅटल मी असे म्हटलं की बॅटल अप्रतिम होणार आहे कारण ही लढाई आहे सुपर सिक्स ची यावेळेला मात्र प्ले डाऊन झाले बॅटची अलकीशी एज लागले चेंडूने उजवी यष्टी उद्ध्वस्त केले पहिला धक्का बसलाय तो म्हणजे
प्रिन्स इलेव्हन का सर रोडवली संघाला. चला पुन्हा एकदा आम्ही कॉल देतोय मीरा इलेव्हन मालाड संघ इथे उपस्थित झालाय का. कॅप्टन प्लीज कम यू फॉर द टॉस. आणि दुसऱ्या बाजूला संघ असेल तो म्हणजे साई माऊली बोरिवली. म्हणजे दोन्ही संघ जर बघितले तर मुंबई परिसरातील आहे आणि निश्चितच या दोन्ही संघांचं आम्ही स्वागत करतोय. कॅप्टन प्लीज लवकर या, लगेचच आम्ही वळणार आहोत नाणेफेकीकडे. आणि टीम कोपरीला मिळते पहिली विकेट. आणि आता कोपरी संघ देखील सांगतोय संयमाच्या लाटा किनारा सोडतात तेव्हाच तर खरी वादळ उठतात आणि धाडस त्याच नौका करतात ज्यांचे नाविक पोहणारे असतात. आणि हो मी त्यापैकी एक आहे हे सांगत असताना गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळालाय ओव्हर नंबर 2 मध्ये सेकंड स्पेल मध्ये आल्यानंतर अमित तांडेल ज्यानं विकेट मिळवली आहे सागर शेकेची. न्यू बॅटर इंटर झालाय नंबर 3 वरती आकाश रिपट. या स्पर्धेतील एक मॅन ऑफ द मॅच देखील त्याच्या नावावरती आहे तोच आकाश रिपट दाखल झालाय. सध्या चर्चा मैदानावरती गोलंदाजांबद्दल सुरू होती की विकेट मिळत नाहीये. जवळजवळ 14 बॉलचा खेळ झाला त्यानंतर त्या ठिकाणी तांडेलनं सांगितलं उगारतील ते बोटे तुझ्यावर तू मात्र खचू नकोस. अरे वारसा आहे तुझ्या कोपरी गावाच्या संघर्षाचा इतक्यात माघार घेऊन तू खचून जाऊ नकोस. वी फॉल वी फेल बट देन वी विल राईज अगेन ते सांगतोय या मॅच मध्ये टीम कोपरी आणि त्यांचा बॉलर अमित तांडेल. न्यू बॅटर इंटर झालाय नंबर 3 वरती गोलंदाज तयार आहे. बॉलिंग ट्रॅक वरती पहिली शिकार करणारा अमित तांडेल सेकंड स्पेलचा चौथा बॉल आहे. लेफ्ट आर्म राऊंड विकेट पडल्यानंतर अँगल होऊन चेंडू आतमध्ये आला बॅकफुटला जाऊन पहिली सिंगल. सुनील गावस्कर सरांचं एक वाक्य आहे डावाच्या सुरुवातीला इनिंगचा पहिला बॉल फेस करताना तुमच्या बॅटमधनं सिंगल आली तर तुमचा कॉन्फिडेंट लेवल डबल होत असतो आणि अगदी तो आत्मविश्वास उंचावला गेलाय. प्रेमाची सावली एक सिनेमाला त्यामधली एक कविता आहे या बॉल नंतर तुम्हाला नक्कीच सांगेल. षटकातील 4 बॉलचा खेळ झाला अजूनही 2 चेंडू शिल्लक. खोलवा टप्प्याचा बॉल ड्राईव्ह केला समोर आयुब शेख. आज डोक्यावरती बर्फ नाही तर या गरम तापमानामध्ये बर्फाची लादी डोक्यावरती ठेवून बॅटिंग करतोय. इतका शांत आतापर्यंत कासर वडवली ना आयुबला कदापि पाहिलं नाही. मग त्याला माहिती आहे ही मॅच वेगळी आहे हे फॉर्मॅट वेगळं आहे हे क्रिकेट पालघरचं आहे 8 षटकांचं आहे आणि टोर्नामेंट आहे द ग्रेट मराठा परिवाराची. द ग्रेट मराठा चषक तर कामगिरी देखील द ग्रेट तुम्हाला करावी लागेल कारण आज चांगलं खेळलात तर आजचा सूर्यास्त आणि उद्याची सकाळ आनंद आणि एक नवा इतिहास तुमच्या गावाच्या नावावरती रचला जाईल. अंतिम बॉल क्लीन बोल्ड मात्र अंपायरचा इशारा नो बॉल. आता हा नो बॉल आहे ना आठवण करून देतो नुकताच वुमन्स वर्ल्ड कपची ज्यावी भारतीय टीम 6 बॉल आणि अगदी 8 धावा डिफेंड करत होती. गोलंदाजी फार चांगली झाली 2 बॉल 3 रन आवश्यक होत्या. समोर अगदी अर्धशतक झळकावणारी बॅटर बॅटिंग करत होती त्याची कॅच झाली आणि त्यानंतर अंपाचा इशाराला नो बॉल तो फलंदाज. अर्थातच ती बॅटर परत आली मॅच जिंकली आफ्रिकन टीमनं सेमीफायनलमध्ये इंटर झाली भारतीय संघाला. अर्थातच वुमन्स टीमला विश्वचषक सोडावं लागलं. कदाचित हा नो बॉल तसाच काही आहे का फार दूर होता ओव्हरस्टेप आणि काय लक्ष अंपायरचं. अगदी लगान सिनेमा तुम्ही पाहिला आमिर खानची टीम 1 बॉल 7 रन नो बॉल आला ती रंग रंगवलेली गिरगोटी होती. ही वास्तविकता आणि वास्तविकतेमध्ये संघर्ष करताना छोटीशी चूक तर त्याचे चटके फार मोठे लागतात. फ्रीचा बॉल धाव फलकावरती धावत आतापर्यंत 21 अंतिम बॉल आहे सेकंड स्पेल मधील. अजून 41 प्रवास बाकी आहे. 21 खर्च केलेत कोपरीला त्याकडे लक्ष देऊन चालणार नाही. 41 अजून बाकी आहेत त्या रोखायच्या आहेत. हा प्रयत्न टीम कोपरीला या मॅच मध्ये करावा लागेल. फ्रीचा बॉल आहे आकाश रिपाडा ऑन स्ट्राईक आणि एक भगवमय वातावरण. भगवा षटकार भगवा चौकार येणार का की गोलंदाज प्रतिउत्तर देणार. अमित तांडेल पावलं जड झाली आहेत कारण फ्री हिटचा बॉल आहे. जिम्मेदारी खांद्यावरती आहे आणि ज्यावेळी डोक्यावरती जिम्मेदारीचं ओझ असतं ना त्यावेळी पाहिलेली स्वप्न पूर्ण करताना घाम फार मोठा गाळावा लागतो. या मॅच मध्ये ते करायचंय प्रत्येक बॉलरला प्रत्येक बॅटरला. कासर वडवली की कोपरी कोपरी की कासर वडवली फ्री हिटचा बॉल बॅटर की बॉलर बॉलर की बॅटर आणि रिझल्ट आहे बॅटर मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बार फेकून दिलाय परफेक्ट मिडल ऑफ द बॅट. आकाश रिपटच्या बॅट मध्ये येतोय द ग्रेट मराठा ब्रँडेड षटकार.
मात्र हा झेल झालाय बघा प्रेक्षकांनी हा झेल टिपला आणि तो लगेच येतोय आमच्या कमेंट्री बॉक्स एंड कडे कारण जवळजवळ 2500 रुपयाचं बक्षीस आहे प्रेक्षकांना सीमारेषेच्या बाहेर झेल घेतला तर आणि 2500 रुपये तिकडे नक्कीच पुढे येतील त्यामुळे निश्चितच कौतुक या एकूणच आमच्या प्रेक्षकांचं धावसंख्या झाली ती म्हणजे 27 तीन षटक संपलेले आहेत धावसंख्या 27 अजूनही 5 षटकांचा खेळ या ठिकाणी बाकी आहे आणि जिंकण्यासाठी येणाऱ्या 30 बॉल मध्ये 35 धावेची गरज आहे. आपण चर्चा करत होतो प्रेमाची सावली या चित्रपटाबद्दल आणि त्याबद्दल कवितेबद्दल. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला आणि त्यामध्ये असं म्हटलं जात अफाडेचा मैदानी येशी तू वेळोवेळी डाव तुझा येताच जमवशी जपून आपली खेळी काळ करी गोलंदाजी बघ संगत चेंडू टाके भोवताली झेल घ्याया जो तो फासे टाके मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळला धाव अरे या साऱ्यांना चुकवशील तरच मिळेल तुझला धाव हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला फ्रीडचा बॉल होता हुकला नाहीये ठोकलाय मिड विकेटच्या बाहेर षटकार धाव फलकावरती धावा झाले 27 30 बॉल 35 धावेची आवश्यकता या मॅच मध्ये तुम्हाला पाहायला मिळतीय. अगदी या पालघर मधील एक मनासारखा राजा आणि राजासारखं मन ज्या नावाचं अर्थातच एक रॉयल पर्सनॅलिटी मोहनदादा पाटील यांच्या स्वप्नातनं साकार झालेली टुर्नामेंट आणि आज दादांची संकल्पना होती की 8 ओव्हरचं क्रिकेट आपण पाहू कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी संघर्ष फार मोठा केलाय त्या संघर्षातून त्यांनी आज साम्राज्य तयार केलंय म्हणून तर आज क्रिकेटचा संघर्ष त्यांनी फार मोठा केलाय. बॉलचा लेग स्टाक कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर रणमिती लाईव्ह शेकला या ठिकाणी 4 आणि येणाऱ्या धावा बनतील की रोखल्या जातील या आपण ऐकूयात आवाज इथं संकेत दादा पाटील यांचा आम्ही घेतोय छोटासा ब्रेक. यावेळेला आपण बघितलं सन्माननीय मंदार धर्माजी पाटील यांच्या मार्फत त्या प्रेक्षकाला तिथे 2500 रुपयाचं पारितोषिक प्रदान करण्यात आलंय. मंदारदादांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. या स्पर्धेत अनेक अनेक मान्यवरांनी अतिशय जबरदस्त सहकार्य दिलंय त्या सर्वांचं मनापासून हार्दिक आभार. काय चौकार खेचलाय तिथे अय्युब शेखनं. यावेळेला मात्र पुन्हा एकदा ड्राईव्ह बघायला मिळतोय एक क्लास कूल अँड काम क्रिकेट पाहायला मिळतोय तो म्हणजे अय्युबच्या बॅटमधून पूर्ण कल्पना आहे. हा जर सामना जिंकायचा असेल तर मध्ये उभं राहावं लागेल आणि तीच गोष्ट सातत्याने पाहायला मिळते. शेवटचे 28 चेंडू आणि अजूनही 29 धावांची गरज. अय्युब शेख 7 चेंडू 12 धावा आणि आकाश रिपट 2 चेंडू 7 धावा. आकाश रिपट बाबत एक बाब नक्कीच सांगेल एक अनऑर्थोडॉक्स क्रिकेटपटू आहे तो त्याच्या डोक्यावरचे चेंडू देखील तो षटकार मारतो. काल असाच एक षटकार आर के क्रीडांगण मोरा भाटच्या मैदानावर आम्ही पाहू शकलोय. वेल पेड पुन्हा एकदा यात मात्र थोडेसे जास्त एक्साइटमेंट दाखवले तिकडे कदाचित दुसरी धाव असेल किंवा काय मात्र या एक्साइटमेंट आपल्याला पाहायला मिळतील कारण हा सामना जर वाचवायचा असेल ना तर सत्यनारायण कोपरी संघाला आता सत्यनारायणची पूजाच घालावी लागेल कारण गरज आहे त्यांना ही धावसंख्या वाचवण्यासाठी कारण करायच्यात 62 धावा झालेत आतापर्यंत 34 धावा त्यामुळे वेळ कमी आहे आणि या कमी वेळेमध्ये लवकरात लवकर आपल्याकडे जे काही आहे ते दाखवावं लागेल सत्यनारायण कोपरी संघाला. मात्र तो चान्स मिळेल का लेट्स सी. शॉर्ट अप डिलिव्हरी मात्र हा चेंडू काय राईज झालाय पंचांचा इशारा वाईटचा येतोय. मूर्ती लहान मात्र उंची महान ही गोष्ट नक्कीच सांगावी लागेल. आणखीन एक धाव धावसंख्या 35 यापुढचा सामना देखील तितकाच महत्वाचा. एका बाजूला मीरा इलेव्हन मालाड तर दुसऱ्या बाजूला साई इलेव्हन बोरिवली. साई माऊली संघाचा कर्णधार इथे उपस्थित झालाय. मालाड इलेव्हनचा संघ कर्णधार अजूनपर्यंत दिसत नाहीये. रिक्वेस्ट आहे लवकर या. यावेळेला डाऊन द ग्राउंड 40 फटका बघायला मिळतोय. एक क्षेत्ररक्षक तिथे नक्कीच उभा आहे. धाव संख्या फक्त एकने पुढे सरकेल. 36 धावा गडी बाद फक्त आणि फक्त एक आहे. सागर शेळके बाद झालाय 11 चेंडू 13 धावा केल्या मात्र एक चांगली पार्टनरशिप केली 16 धावांची. आकाश मांगेला यावेळेला पुन्हा एकदा 40 फटका बॅट मधून दिसतोय तो म्हणजे अय्युबच्या. जास्त धावा मिळणार नाहीये मात्र शांत सौम्य आणि दर्जेदार क्रिकेट पाहायला मिळतोय. या 8 षटकाच्या फॉर्मॅटनी थोडासा बदल आणलाय क्रिकेटमध्ये. मात्र या मैदानावर ज्यावेळेला आपण 6 षटकांचे सामने बघितलेत त्यावेळेला
अजून चांगला धावसंख्या पाहू शकलो, मात्र कुठेतरी एक माइंडसेट बदललाय आणि नियोजन बदललंय, आणि या नियोजन बदलल्यामुळे कधी कधी आपण बघतोय की गोलंदाजांनी इथे वर्चस्व गाजवलंय, कारण दोन्ही बाजूने आपण बघतोय दोन्ही एंडकडून अतिशय चांगली गोलंदाजी झाली आणि त्याचंच फलित म्हणून ही धावसंख्या थोडीशी तोकडी दिसते, कारण 8 षटकांच्या सामन्यामध्ये जर बघितलं धावसंख्या दिसायला पाहिजे 80-90च्या घरामध्ये, मात्र दिसते फक्त 62, षटक संपलेले 4, धावसंख्या दिसते ती फक्त 37, गडी बाद आहे 1. आता येणारी 4 षटक आणि अजूनही विजयासाठी जर गरज बघितली तर निश्चितच 25 धावांची गरज, म्हणजे 24 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. सामना अतिशय शांतपणे सुरू आहे, दुपारचं सत्र आहे, बऱ्याच जणांचा भोजनाचा कार्यक्रम देखील सुरू असेल, प्रेक्षक देखील शांतपणे सामना बघताय. सर्वांचं पुन्हा एकदा द ग्रेट मराठा चषक 2022 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. या सामन्यात अजून काही घडेल का, अजून या सामन्यात वेगळेपणा येईल का, काही ट्विस्ट येईल का, बरेच आणि बरेच प्रश्न अजूनपर्यंत आ भासून बसलेत, मात्र आमच्या मंचाकडे जर लक्ष घातलं तर अनेक मान्यवर आम्हाला दिसत आहेत ज्यांनी खरोखरच सन्माननीय मोहन रवींद्र पाटील यांच्यावर प्रेम दाखवलंय आणि त्यांच्या एका निमंत्रणावर आज ते एकूणच या स्पर्धेचा भाग झालेत. त्या सर्व मान्यवरांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काय स्पर्धा संपन्न होते, 28 तारखेला हे स्पर्धेचा श्रीगणेश झाला, मात्र आज 3 एप्रिल पर्यंत आपण बघतोय अफलातून क्रिकेट आणि अफलातून क्रिकेट दिसलंय. नवीन गोलंदाज समीर कासरे मैदानाच्या आतमध्ये येतोय, काय करणार समीर, लक्ष असेल सत्यनारायण कोपरी संघाचं. पहिला चेंडू भिरकावून दिलाय साइड स्क्रीनच्या समोर, मात्र क्षेत्ररक्षक उभा आहे, वंडर बॉय ऑफ नक्की सिमिरा वायंदर, मॅकमिलन गोविंद आहे तिथे, कोणतीही चूक होणार नाहीये. फलंदाज होतोय बाद, लागलाय धक्का प्रिन्स इलेव्हन कासारवळी संघाला, त्यामुळे मी मगाशी प्रश्न जो उपस्थित केला की या सामन्यामध्ये ट्विस्ट येणार का, कदाचित एक घंटा नक्कीच तिथे वाजली असेल, कारण पहिल्या चेंडूवर गडी बाद झालाय, तो म्हणजे 5व्या षटकाच्या. समीरला मिळतंय यश आणि एकूणच सत्यनारायण कोपरीला मिळतंय यश. डीजे एचएम म्युझिक. एक नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय पंकज गोंधळे. हा माणूस ज्या दिवसापासून एकूणच या संघाचा भाग झालाय तेव्हापासून आपण बघतोय प्रिन्स इलेव्हन कासारवडोली संघ स्टँड आउट परफॉर्मर राहिलाय, त्यामुळे निश्चितच पंकजचं मैदानात असणं हे जबरदस्त लकी ठरतंय, ते म्हणजे प्रिन्स इलेव्हन कासारवडोली संघासाठी. मात्र बघायचंय ट्विस्ट निर्माण अजून सुद्धा होईल का. समीर टू आकाश, ओ दॅट्स अ व्हेरी फाईन शॉट. आकाश एक अनऑर्थोडॉक्स फलंदाज आहे, मात्र यावेळेला आकाशने आपला क्लास दाखवलाय. 2 धावा इथे पूर्ण करताना पाहिलं हा चेंडू जर बघितला आउटसाइड डॉफ स्टंप पिच होतोय, खोलवर दर्जाचा चेंडू आहे, मात्र त्यावर फक्त आणि फक्त डाव्या पायाचा वापर योग्य केला आणि त्यानंतर बॅकलिफ्टचा वापर योग्य केलाय आणि चेंडू कव्हर पॉइंटला ढकललाय. काय क्लास दिसतोय, आणि क्लास का दिसणार नाहीये, ही स्पर्धा क्लास आहे त्यामुळे खेळ देखील क्लासच दिसणार. वेल प्लेट आकाश रिपट. या 2 धावा संघाची धावसंख्या पुढे सरकते ती म्हणजे 39 वर. पुन्हा एकदा 40 कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळतोय, गॅप मध्ये फटका, चेंडू वेगाने ट्रॅव्हल होताना दिसतोय, यस या मिळणार 4 धावा. पंचांचा इशारा येतोय आणि नक्कीच म्युझिकचा देखील इशारा येणार. एचएम म्युझिक. थँक यू व्हेरी मच एच एम म्युझिक. मात्र कालचा आकाश रिपट आणि आजचा आकाश रिपट यामध्ये जवळजवळ 360 डिग्री अँगलचा फरक झालाय. हे आहे क्रिकेट मित्रांनो, बघा यावेळेला पुन्हा एकदा 360 डिग्री अँगल मध्ये एबीडब्ल्यू स्टाईल मध्ये फटका खेळण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू जर बघितला खोलवर टप्प्याचा होता, सरळ यष्टिरक्षकाच्या हातात जातोय, हा चेंडू इथे निर्धाव जातोय, मात्र आकाशनं या मालिकेत धुमाकूळ घातलाय. प्रत्येक सामन्यात स्टँड आउट परफॉर्मन्स त्यांनी दाखवलाय आणि त्यांनी दाखवलंय की मला जास्तीत जास्त वरचा क्रमांक का दिला जातो. वेल प्लेड आकाश रिपट.
दुसऱ्या बाजूला समीर कासरे अजूनपर्यंत विकेटच्या शोधात आहेत. पहिल्या चेंडूवर गडी बाद केलाय, यावेळेला रिव्हर्स स्वीप केलाय, आणखीन एक मोठा फटका. मात्र हा फटका नसून ही एक जखम असेल सत्यनारायण कोपरी संघासाठी, कारण त्यांच्या स्टँडवर जाऊन पडलाय हा षटकार. डीजे सरा, मी पुन्हा एकदा शेवटचा कॉल देतोय. मीरा इलेव्हन मालाड संघ उपस्थित झालाय का? मीरा इलेव्हन मालाड संघ उपस्थित झालाय का? हा शेवटचा कॉल तुमच्यासाठी आहे. पुढच्या 2 मिनिटात जर तुमचा संघ द ग्रेट मराठाच्या कॉम्बॉक्स मध्ये दिसला नाही तर निश्चितच 3 धावांची पेनल्टी. यावेळेला फुल टॉस दिलावरी आहे, आणखीन एक षटकार येणार. मगाचा स्टँड होता सत्यनारायण कोपरीचा, यावेळी स्टँड आहे मलाड मालवणीचा. आकाश रिपट ऍट इज व्हेरी बेस्ट. पाच धाव संख्या 55, विजयासाठी लक्ष आहे 62 धावांचं. आता फक्त आणि फक्त 7 धावांची गरज आहे, आणि या 7 धावा करण्यासाठी अजूनही 3 षटक शिल्लक आहेत. 18 चेंडू आणि 7 धावा, त्यामुळे गणित बघा. कमजोर धावा झाल्या आणि त्याच्यावर योग्य समाचार घेताना इथे प्रिन्स इलेव्हन कासार वडवलीचे संघ, प्रिन्स इलेव्हन संघानं प्रिन्स सारखीच कामगिरी केलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जी गोष्ट मगाशी आमचे सन्मान्य समालोचक ओमकार शेट्टी यांनी सांगितली, का असा एकमेव संघ आहे ज्याला संधी दिली होती की तुम्ही ऑल इंडियाचे कोणतेही 3 आयकॉन घेऊ शकता. मात्र या संघानं आपल्या खेळाडूंवर विश्वास ठेवलाय, आणि जो संघ सुपर 6 मध्ये क्वालिफाय, जो प्लेइंग 11 होती त्याच प्लेइंग 11 ला घेऊन आज हा संघ या एकूणच सुपर 6 मध्ये लढतोय. स्टँड आउट परफॉर्मन्स. यावेळेला पंकज गोंदलेच्या बॅट मधून एक कमजोर फटका आहे, मात्र एक धाव तिथे पूर्ण होताना दिसेल का? यस, पूर्ण होताना दिसेल या एका देवाने. यस, मलाडचा संघ इथे उपस्थित झालाय. थँक्यू व्हेरी मच, शेवटच्या कॉलवर तुम्ही इथे आलात, धन्यवाद. आता थोड्याच वेळात या षटकानंतर आम्ही लगेच नाणेफेक घेणार आहोत. फक्त आणि फक्त विजयासाठी 6 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवर भरत पाटील यांना पाहिलं, चांगली बॅटिंग झाली भरत मार्फत, मात्र धावा कमी झाली. यावेळेस मात्र डावी यष्टी वाकवली जाते, स्विचिट खेळण्यासाठी गेलेत, मात्र डिरेक्टली चेंडू यष्ट्यांवर आदळला. आकाश त्रिपटला परतावा लागेल, विकेट डाऊन. पुन्हा एकदा सर्वांचं द ग्रेट मराठा परिवार आणि द ग्रेट मराठा स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या मार्फत आयोजित द ग्रेट मराठा चषक 2022 मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आजच्या दिवसातील दुसरा सामना, एका बाजूला सत्यनारायण कोपरी तर दुसऱ्या बाजूला आपण संघ बघतोय प्रिन्स इलेव्हन कासार वडवले. सत्यनारायण कोपरी संघानं अगोदर बनवल्या 61 धावा, 62 धावांचं लक्ष दिलं, मात्र हे 62 धावांचं लक्ष चेस करताना आतापर्यंत अफलातून कामगिरी राहिलंय प्रिन्स इलेव्हन कासार वडवले संघाची. आणि जवळजवळ विजया समीप आहेत ते नवीन फलंदाज मोहम्मद वारेकर. काय क्लास ड्राईव्ह दाखवतायत एक्स्ट्रा कव्हरला, चेंडू ट्रॅव्हल होताना दिसतोय. येणार येणार चौकार मोहम्मद वारेकरच्या बॅट मधून. रंग तर चढणार मित्रांनो, बघा भगवा रंग चढलाय द ग्रेट मराठाचा आणि एकूणच या स्पर्धेचा. त्यामुळे निश्चितच आज मात्र संध्याकाळी कोणता रंग चढेल आणि तो रंग कोणत्या संघावर असेल
यावेळा फक्त दोन धावांची गरज आहे. पुन्हा एकदा जागा बनवली स्ट्रोक साठी. वन बाउन्स चेंडू सी मारीला गाठणार. सामना संपलाय. प्रिन्स इलेव्हन कासार वडवली संघानं अंतिम तीन मध्ये प्रवेश केलाय. अभिनंदन त्यांचं. दोन्ही संघांना रिक्वेस्ट करतोय प्लीज शेक हँड करण्यासाठी पुढे वा, जेणेकरून निश्चितच या स्पर्धेचा दर्जा कायम राहील आणि निश्चितच आपली कामगिरी देखील चांगली राहील. सामना संपलाय मात्र आणि प्रिन्स इलेव्हन संघानं तीन मध्ये जागा निर्माण केलाय. चला वळूया पुढच्या सामन्याच्या नाणेफेकीकडे. एका बाजूला संघ आहे मीरा इलेव्हन मालाड, तर दुसऱ्या बाजूला संघ असेल साई माऊली बोरिवली.